बघा नेक्स्ट आपण महादेव, बघा आगरकर बघितले की लगेच जे आहे ते आपल्याला रानडे बघावं लागते, कारण त्यांचा आणि त्यांचा म्हणजे जवळपास विचारसरणीच्या बाबत सेम आहे, ठीक आहे, आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये पण काही काही बाबीत साम्य आहे, त्याच्यामुळे आगरकर नंतर आपण रानडे घेतले, महादेव गोविंद रानडे, ज्यांना आपण न्यायमूर्ती रानडे असं म्हणतो. आता न्यायमूर्ती म्हटल्यावर कळून गेलं आपल्याला का ते काय होते, न्यायाधीश होते, ठीक आहे, म्हणजे उच्च शिक्षित होते हे पण, ठीक आहे, परंतु त्या बघा काही काही जसं गोपाळ हरी देशमुख, ठीक आहे, हे सगळे जे लोक आहे हे उच्च जे आहे ते जातीमधले होते, ठीक आहे, उच्चवर्णीय होते ना, त्यामुळे कसं आहे यांची विचारसरणी हे खूप चांगली आहे, परंतु वागणूक तेवढी म्हणजे तशा पद्धतीनं ते वागलेले नाही आहे. त्याचं कारण असं आहे की विरोध, घरच्यांचा विरोध, त्यांचे वडील आता महादेव गोविंद रानडे आहे, त्यांचे वडील जे आहे ते गोविंद रानडे यांनीच जे आहे ते बघा यांची विचारसरणी खूप हे होती, परंतु त्यांना जेव्हा दुसरा विवाह करायचा होता तेव्हा काय झालं, त्यांनी रमाबाईसोबत केला, ठीक आहे, दुसरा रमाबाई रानडेसोबत केला ना, तर तो विवाह करताना त्यांनी कुमारिकेशीच केला, विद्वेषी केला नाही, कारण की त्यांच्या वडिलांचा विरोध होता, त्याच्यामुळे ते काय झाले, फुलेंसारखे तो विरोध पत्करून जे आहे, जसं फुलेंना सुद्धा बालहत्या प्रतिबंधक गृह किंवा हौद वगैरे चालू केला, सावित्रीबाईंना जे आहे ते शिकवलं, त्याच्यामुळे त्यांना घराच्या बाहेर काढलं होतं, पण ते घराच्या बाहेर निघाले, पण त्यांना जे कृत्य करायचं ते केलं, परंतु गोविंद रानड्यांच्या बाबती सॉरी महादेव रानड्यांच्या बाबतीमध्ये असं नाही आहे. तर ही बाब एक लक्षात ठेवा. बघा यांचा जन्म जो आहे 18 जानेवारी 1842 या साली जन्म आहे, आणि निफाड नाशिक येथे त्यांचा जे आहे ते जन्म झाला. हे तुम्हाला गाव अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला गावावर सुद्धा प्रश्न विचारला जातो, जसं आगरकर टेंबू, ठीक आहे, हे निफाड नाशिक, तसं ज्योतिबा फुल्यांचं पण गाव माहिती पाहिजे, आणि पुन्हा आपल्याला यांचं तर माहीतच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते पण विचारलं जाते तुम्हाला, ठीक आहे, तर ते महू इथे झालावा, तसं जोडालवामध्ये प्रश्न विचारतात, जे ज्या लोकांचं कार्य खूप मोठं आहे त्यांच्या बाबत जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाते. आता लक्षात घ्या, यांच्या बाबत जे आहे ते निफाड नाशिकला त्यांचा जन्म झाला, ठीक आहे, 1865 त्यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळ हे कोणाच्या सोबत केलं आहे, बघा दोन व्यक्तींनी केलं होतं मिळून, कोण यांच्या सोबत, विष्णू शास्त्री पंडित. राज्यसेवा मेन्स 2013 क्वेश्चन आहे, तुम्ही PYQ मध्ये बघून घ्या की 1865 मध्ये न्यायमूर्ती रानडे यांच्यासोबत कोणी विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केली आहे, तर ते कोणी केली आहे 1865 विष्णू शास्त्री पंडित आणि त्यानंतर जे आहे न्यायमूर्ती रानडे या दोघांनी मिळून विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केली, आणि पुनर्विवाह उत्तेजक मंडळ 1894 जे झालं ते कोणी केलं आहे, धोंडो केशव कर्वे यांनी 1894 पण पुनर्विवाहाच्या बाबतीत एक हे झालं आहे ना, यांनी काय केलं, विधवा विवाह, आणि त्यांनी काय केलं, पुनर्विवाह, अर्थ एकच आहे, फक्त हे 1865 म्हटलं तर MG रानडे प्लस कोण राहणार यांच्यासोबत, विष्णू शास्त्री पंडित, ठीक आहे, आणि 1894 म्हटलं तर यांचा तर मृत्यू झाला आहे ना MG रानड्यांचा, तोपर्यंत राहणार आहे का ते, नाही, त्याच्यामुळे त्या 1894 पुनर्विवाह उत्तेजक मंडळीच्या स्थापनेमध्ये धोंडो केशव कर्वे हे सहभागी होते, म्हणजे त्यांनी स्थापना केली होती, ठीक आहे. त्यानंतर 1867 जे प्रार्थना समाज आहे त्यांच्या स्थापनेत पुढाकार होता, आणि स्थापनेत पुढाकार असल्यामुळेच यांच्यावर पगडा कोणाचा होता, प्रार्थना समाजाच्या विचाराचा. आता बघा प्रार्थना समाजाची जे विचारांचा जो आहे तो पगडा होता, यांची विचारसरणी जे आहे ते यांच्यावर ख्रिश्चन धर्माचा प्रभाव होता, आणि ख्रिश्चन धर्मामधले मानवतावादी तत्वे, स्त्री पुरुष समानता, त्यानंतर ह्या सगळे जे उदारमतवादी तत्वे आहे ते कोणाच्या विचारसरणीमध्ये दिसते, रानडेंच्या विचारसरणीत दिसते, कारण त्यांच्यावर कार्य कुठे केलं, त्यांनी प्रार्थना समाजामध्ये, विठ्ठल रामजी शिंद्यांनी पण प्रार्थना समाजात कार्य केलं, ठीक आहे, तर प्रार्थना समाजाच्या बाबत हे लक्षात ठेवा. आणि सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाचं मुखपत्र आहे, याच्यामध्ये लेखन सुद्धा कोणी केलं, MG रानडेंनी केलं आहे, हे पण एक लक्षात ठेवा, ठीक आहे. आता याच्यामध्ये पुन्हा एक महत्त्वाची बाब आहे की रानडेंचं बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक लिहिलं रानडे गांधी आणि जिन्ना, माहीत आहे तुम्हाला हे बुक, तर रानडे गांधी जिन्ना या तीन म्हणजे असं त्या तिघांवर जे आहे ते लिहिलं आहे, टीकात्मक परीक्षण केलं आहे, त्याच्यामध्ये रानडेंच्या विचारसरणीला जे आहे गौरव केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि गांधी आणि जिनांच्या विचारसरणीवर टीका केली आहे. तर रानडेंची जी विचारसरणी आहे ती उदारमतवादी आहे, ठीक आहे, हे काय आहे, सुधारणेला धरून आहे, म्हणून रानडेवर प्रखर टीका लोकमान्य टिळक करत होते, कारण यांचं काय होतं, आधी सामाजिक सुधारणा आणि नंतर राजकीय सुधारणा, कारण त्यांचं म्हणणं होतं की राजकीय सुधारणा जरी मिळाल्या काय झालं असतं, आपल्याला 1857 जर स्वातंत्र्य मिळालं असतं, जे आत्ता लोकशाहीचे जे तत्व दिसते ना तुम्हाला हे असते नाही,
राजेशाही असती, ठीक आहे, छोटे छोटे राज्य, भारताचं एकीकरण झालेलं नसतं, भारत हा एक देश आहे अशी भावना नसती. त्याच्यामुळे ज्या गोष्टी झाल्या त्या स्टेप बाय स्टेप, त्याच्याने काय झालं, भारतामध्ये राष्ट्रवादी विचारसरणीला हे मिळालं, भारतामध्ये इंग्रजी शिक्षण आलं, लोकशाही मूल्ये जे आहे ते जपली गेली, म्हणजे या गोष्टी हे झालेल्या आहेत. त्याच्यामुळे यांचं काय होतं, इंग्रजी शासनाला जे आहे त्यांनी समर्थन केलं होतं, ब्रिटिश शासनाचा विरोध केला नाही, परंतु ब्रिटिशांमुळे जे आर्थिक शोषण होते, ठीक आहे, ब्रिटिशांमुळे जे भारतीयांचं काय झालं आहे, आर्थिक शोषण झालं आहे, त्याच्यावर लिखाण केलं, ठीक आहे. म्हणजे ब्रिटिशांमुळे सुधारणा होते याला ते काय करत होते, ते त्याला अनुकूल होते, म्हणजे त्याचा विरोध करत नव्हते, परंतु ब्रिटिशांमुळे आर्थिक शोषण होते याचा ते विरोध करत होते. त्याच्यावर त्यांनी निबंध पण लिहिलेले होते, एसेज ऑन लिहिले, मी तुम्हाला सांगितलं आहे ते. आणि पुन्हा एक गोष्ट यांचं हे आहे की त्यांनी जे आहे ते, हे विचारसरणी कोणती होती यांची, मवाळवादी. आणि मवाळवादी विचारसरणीचे सगळे लोक हे काय म्हणत होते की ब्रिटिश शासन म्हणजे हे आपल्यासाठी काय, एक मोठी देणगी आहे, भारतीयांसाठी मिळालेली देणगी आहे, तर त्याच्याकडून जास्तीत जास्त सुधारणा आपण करून घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडून शिकायला पाहिजे, या वृत्तीचे हे होते, ठीक आहे. एम जी रानडे, ह्या दोन गोष्टी अतिशय इम्पॉर्टंट आहेत, दोन्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. 1865 आणि प्रार्थना समाजाच्या स्थापनेत पुढाकार होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर विचाराचा पगडा पण होता, ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे की 1887 सामाजिक परिषद. आता बघा, 1885 जे पहिलं अधिवेशन झालं होतं इंडियन नॅशनल काँग्रेसचं मुंबईमध्ये, त्या अधिवेशनाला सुद्धा हे उपस्थित होते, परंतु अधिकृत प्रतिनिधी म्हणून उपस्थित नव्हते, ठीक आहे. ते जे आहे ते असेच इन्व्हायटेड पर्सन म्हणून गेले होते, ठीक आहे, जाते ना असं, ठीक आहे. आणि ते काय होते, सरकारी नोकर होते, त्याच्यामुळे हे करू शकत नाही. आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला माहित आहे 1877 जी स्थापन झालेली काय, सार्वजनिक सभा. या सार्वजनिक सभेमध्ये जे प्लॅनिंग आहे, सर्व जे विचारसरणी आहे, कोणाची राहायची, एम जी रानडेंची. आणि त्याला जे इम्प्लिमेंटेशन कोण करत होते, सार्वजनिक सभेच्या रिलेटेड कोण आहे, सार्वजनिक काका म्हणजेच कोण आहे, गवा जोशी, गणेश वासुदेव जोशी. गवा म्हणजे आपला तो सापवाला गवा नाही, ठीक आहे. तर 1870 जे आहे सार्वजनिक सभा, एम जी रानडेंच्या जे आहे ते विचारसरणीवर चालत होती, रानडेंच्या विचारसरणीवर. आणि हे काय होते, सरकारी सेवक होते, त्याच्यामुळे पुण्यामध्ये पण येऊन त्यांनी जे आहे ते न्यायाधीश पद भूषवलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर हे लक्षात ठेवा, यांनी जे आहे ते भारतामध्ये संस्था जी आहे ती उभारणी केली आणि त्याच्यामुळे संस्था उभारण्यामध्ये हे जनक मानले जाते. अतिशय खूप सारे बघा, वकृत्तेज सभा आहे, त्यानंतर पुन्हा निबंधाच्या बाबतीमध्ये त्यांनी हे केलं आहे, अशा खूप साऱ्या सभा त्यांनी स्थापन केल्या आहे. तर याच्यामध्ये बघा, औद्योगिक परिषद, आपण हे जे आहे वर्ष नाही लक्षात ठेवायचे, ठीक आहे, वर्ष लक्षात नाही ठेवायचे, आपण काय लक्षात ठेवायचं, काय काय स्थापन केलं आहे. त्याच्यावर तुम्हाला असा प्रश्न टाकन की खालीलपैकी कोणकोणत्या संघटनांची स्थापना जी आहे ते महादेव गोविंद रानडेंनी केली आहे, तर त्यावेळी तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यामुळे सामाजिक परिषद अतिशय इम्पॉर्टंट आहे. 1887 पहिली सामाजिक परिषद कुठे भरली होती, मद्रासला. बघा, सामाजिक परिषदेचं अधिवेशन कुठे व्हायचं, काँग्रेसचं अधिवेशन झालं की लगेच जे आहे त्याच मंडपामध्ये, म्हणजे किराया वाचून जातं ना मंडपाचा, याचं त्याचा खुर्च्यांचं भाडं, तर त्याच मंडपामध्ये काय, असं लक्षात ठेवायचं, म्हणजे बरोबर लक्षात राहते, त्याच मंडपामध्ये काय करायचं, तिथे बघा राष्ट्रीय राजकीय विचारसरणी इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये होती. आता यांचं म्हणणं काय होतं, राजकीय सुधारणेबाबत सोबतच काय झाल्या पाहिजे, सामाजिक सुधारणा. परंतु त्या याच्यामधले जे ज्येष्ठ काँग्रेस सदस्य होते, उदारमतवादी काँग्रेस सदस्य होते, प्लस ॲलन ह्यूम, यांचं म्हणणं होतं की आपण जर सामाजिक प्रश्न इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये मांडले तर आत्ताच इथं फूट पडते. कारण अर्धे लोक काय म्हणत होते, सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजे, आणि अर्धे लोकांचं म्हणणं होतं की सामाजिक सुधारणा नाही व्हायला पाहिजे, ठीक आहे. हिंदू धर्माला जास्त हे करत होते ना ते, त्याच्यामुळे इथे काय होईल, इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये फूट पडेल. आणि फूट पडल्याने काय होणार, त्याच्यामुळे फूट पडली म्हणजे काय, मग दबाव टाकू शकते का सरकारवर, नाही. त्याच्यामुळे तिथे जे आहे ते सामाजिक प्रश्न मांडू नये, असं जे आहे ते मताचे कोण होते, त्या याच्यातले उदारमतवादी ज्येष्ठ काँग्रेस सदस्य होते. परंतु यांनी काय म्हटलं, ठीक आहे, मी काँग्रेसच्या अधिवेशनात ते मांडत नाही, परंतु काँग्रेसचं अधिवेशन झाल्यावर त्याच मंडपामध्ये मी सामाजिक परिषद भरवान. कधी, 1887, कारण खर्च वाचतो ना, खुर्च्या मंडप पेंडॉलचा खर्च, ठीक आहे. त्याच्यामुळे तिथे भरली, तर अशी पहिली परिषद कुठे भरली होती, मद्रास, कारण 87 अधिवेशन मद्रासलाच आहे, त्याच्यामुळे तिथे ती परिषद भरली होती. आणि मग कंटिन्युअसली तुम्हाला सांगते, 1901 यांचा मृत्यू आहे,
आणि तुम्हाला मी एक सांगितलं होतं 1915 सामाजिक परिषदेचं अध्यक्षपद हे यांनी भूषवलेलं नाही आहे, कारण यांचा मृत्यूच 1901 झाला, तोपर्यंत सामाजिक परिषद यांच्या अधिष्ठानाखाली चालली आहे. परंतु समोर जाऊन जे आहे ते टिळकांचे जे अनुयायी होते त्यांनी याला सामाजिक परिषदेला खूप विरोध केला होता आणि त्यांचे खुर्च्या फेकणं वगैरे खूप जे आहे ते त्याच्यामध्ये हे झालं होतं. ठीक आहे. त्यानंतर 1890 भारतीय औद्योगिक परिषद. ठीक आहे. औद्योगिक म्हणजे कोणती? औषधवाली नाही, उद्योगवाली. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय, भारतीय उद्योगांना जे आहे ते प्रोत्साहन दिलं पाहिजे, स्वदेशी उद्योगांमध्ये जे आहे ते चालना मिळाली पाहिजे, याच्यासाठी ते होतं. ग्रंथोत्तेजक सभा आहे, सोबतच जे आहे वक्रोत्तेजक सभा आहे. एक मिनिट. याच्याने काय होतं, याचा उद्देश काय होता, तर वेगवेगळ्या ज्या आहे ते लोकांना काय मिळालं पाहिजे, एक स्टेज मिळाला पाहिजे. आणि तिथे त्यांना काय आहे, तर त्यांची वक्तृत्व शैली जी आहे, भाषण शैली, ती सुधारायला पाहिजे विद्यार्थ्यांची. याच्यासाठी लोकांची ती शैली सुधारायला पाहिजे म्हणून समाजामध्ये जे ज्वलंत विषय आहे त्याच्यावर जे आहे ते विचार मांडले पाहिजे, समाजासमोर आले पाहिजे म्हणून वक्तृत्वोत्तेजक सभा, ग्रंथोत्तेजक सभा आहे. ह्या 3-4 खूप महत्त्वाच्या आहे, तुम्हाला ते पाठच ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर 1896 डेक्कन सभा, आणि नंतर काय केलं याच्यावर टिळकांनी प्रभुत्व मिळवलं. ठीक आहे. डेक्कन सभा. ठीक आहे. त्यानंतर बघा. ठीक आहे. आता याच्यानंतर पुन्हा ठीक आहे, त्यांनी कार्य कुठे कुठे केलं आहे, मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश म्हणून कार्य केलं, त्यानंतर मुंबई कायदेमंडळावर सदस्य म्हणूनही कार्य केलं, पुण्याला आले तर पुण्यालाही न्यायाधीश होते ते. ठीक आहे. त्यानंतर यांचे प्रसिद्ध पुस्तके हे खूप महत्त्वाचे आहे. याच्यावर बघा, एकेश्वर निष्ठांची जे आहे कैफियत, अतिशय फेमस असं त्यांचं पुस्तक होतं. त्यानंतर पुन्हा एसेज ऑन इंडियन इकॉनॉमी, हे तुम्हाला सांगितलं, भारतामध्ये ब्रिटिश शासनाचं जे आहे ब्रिटिशांनी केलेले आर्थिक शोषण याच्यावर त्यांचं हे होतं, ब्रिटिशांनी केलेले आर्थिक शोषण. ब्रिटिशांचं शासन जरी आपल्यासाठी देणगी आहे तरी पण आर्थिकरित्या ते किती शोषण करत आहे याच्यासाठी त्यांनी एसेज ऑन इंडियन इकॉनॉमी यासारखा जो आहे एक निबंध मला लिहिली होती आणि त्याच्यामुळे ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर द राईज ऑफ मराठा एम्पायर, हे एक महत्त्वाचं आहे, इंग्रजीतलं होतं, मराठी सत्तेचा उदय, हे पण त्यांचं जे आहे ते महत्त्वाचं आहे. एकेश्वर निष्ठाची कैफियत हे पण लक्षात ठेवा. आणि सुबोध पत्रिकेमध्ये त्यांनी वेगवेगळे जे आहे ते लेख लिहिलेले आहे. सुबोध पत्रिका म्हणजेच काय आहे, प्रार्थना समाजाचं मुखपत्र. जसं सत्यशोधक समाजाचं मुखपत्र म्हणून कोणाला ओळखलं जाते, दीनबंधूला, तसं प्रार्थना समाजाचं मुखपत्र म्हणून कोणाला ओळखलं जाते, सुबोध पत्रिका. आणि हे जे मासिक आहे याच्यामध्ये त्यांनी लेखमाला लिहिलेली आहे. तर हे एम जी रानड्यांच्या बाबत एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्यांनी जे आहे ते इंडियन नॅशनल काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं का कधी, एकहीदा अध्यक्षपद भूषवलेलं नाही. हा इम्पॉर्टंट फॅक्ट आहे. तुम्हाला काय टाकन ते की इतक्या इतक्या वर्ष कोणत्याही वर्षाचं हे टाकेल आणि त्यावेळेस जे आहे ते काय झाले, अध्यक्ष झाले, असं नाही आहे. 1901 त्यांचा मृत्यू झाला. बघा ना तुम्ही, 85 काँग्रेस आली, 6 वर्ष ते होते काँग्रेसच्या स्थापनेनंतर, त्याच्यामुळे समोर हे होऊ शकते का. परंतु बघा, एम जी रानडेंचं जे कार्य आहे याला समोर कोणी नेलं आहे, रमाबाई रानडे यांनी, त्यांच्या पत्नी, त्यांनी स्त्री सुधारणेमध्ये बघा त्यांना पहिले शिकवलं, त्यांनी कुमारिकेशी विवाह केला, म्हणजे त्या अतिशय जे आहे ते त्यांचा द्वितीय विवाह झाला तेव्हा त्यांची जे आहे ते जे द्वितीय जे पत्नी होती ती काय होती, लहान होती वयानी. ठीक आहे. तर त्यांनी तिच्याशी विवाह जरी केला असला तरी पण काय केलं, तिला शिकवलं आणि मग त्या रमाबाई रानडे म्हणून खूप जास्त प्रसिद्ध झाल्या. तर ते एक लक्षात ठेवा. ठीक आहे. यांच्याबाबत एवढे फॅक्ट आहे. एम जी रानडेवर दरवर्षी प्रश्न येतो त्याच्यामुळे तेवढ्या गोष्टी लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. एवढे 3-4 पुस्तकं त्यांचे. ठीक आहे. सुबोध पत्रिकेमधलं लेखन ते पण लिहून ठेवा. आपण प्रिलिम्सच्या यानं घेत आहे त्याच्यामुळे बेसिक बेसिक तुम्हाला जे माहीत आहे जे ज्याच्यातलं माहीत असायला पाहिजे एवढ्या बेसिसवर तुम्ही उत्तरं काढू शकता. एवढं तुम्ही आता बघा, तुमची छोटीशी नोट्स बनेल त्याच्या कितीतरी रिव्हिजन करू शकता. 30 एप्रिलला किती वेळ आहे अजून, आहे ना 30 एप्रिल. नंतर बघा, महाराष्ट्रातले जे समाज सुधारक आहे त्याच्यावर राज्यसभेमध्ये 2 प्रश्न असतात प्रिलिम्सला, 2 प्रश्न. बाकी बघा, राज्यसभा प्रिलिम्सचा इतिहास बघा, तिथं मार्क्स तुम्हाला भेटत नाही कारण त्याच्यात प्राचीन इतिहास आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास याच्यावर जास्त वेटेज असतं. आणि त्याच्यानंतर 2 ते 3 प्रश्न हे महाराष्ट्राच्या इतिहासावर
किंवा मग भारतीय राष्ट्रीय चळवळीवर असते, तर ते दोन तीन प्रश्नामध्ये आपल्याला बेनिफिट भेटते, बाकीचं हे नाही. ठीक आहे, तर हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, पंडिता रमाबाई अतिशय जे आहे त्या काळामध्ये त्यांचं कार्य जर बघाल तर खूप जास्त. आता इथे त्यांचा बॉयकटवाला फोटो झाकून आहे, बॉयकट. ठीक आहे, त्या काळात बॉयकट होती त्यांची. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की यांचं जे कार्य आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. बघा, हायकास्टमध्ये जन्माला आल्या होत्या, त्या म्हणजे उच्चवर्णीय होत्या, तरी पण त्यांचे कार्य बघा तुम्ही. ठीक आहे, इतक्या जास्त, पहिली तर गोष्ट त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि शिक्षण घेतलं म्हणूनच त्यांना जे आहे ते पुणे सोडावं लागलं होतं आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहावं लागलं. मग बंगालला गेल्या, तिथे त्यांची विद्वत्ता पाहून त्यांना पंडित ही जे आहे ते पदवी मिळाली, उपाधी मिळाली, आणि तिथून पुढे जे आहे त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवलं. मग समोर जाऊन ख्रिश्चन धर्माचा सुद्धा त्यांनी स्वीकार केलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, 1858 त्यांचा जो आहे, म्हणजे 1857 जे आहे उठावानंतर एकच वर्षाने त्यांचा जो आहे ते जन्म झाला. ठीक आहे, आणि 1922 मृत्यू आहे. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. 1922 म्हणजे जवळपास असहकारच्या नंतर 2 वर्षांनी. आणि ह्या काय होत्या, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनाला उपस्थित असण्यामध्ये वन होत्या ना, पहिल्या महिलांमध्ये, 10 महिलांमध्ये यांचा समावेश होता. ठीक आहे, आता यांचं जे आहे ते पूर्ण नाव काय होतं, रमा अनंत शास्त्री डोंगरे. ठीक आहे, आणि हे अनंत शास्त्री डोंगरे आहे हे पण आधुनिक विचारसरणीचे होते. यांनी काय केलं, स्वतःच्या मुलीला शिकवलं, आणि यांनी स्वतःच्या, म्हणजे बघा, स्त्री शिक्षणाला तेव्हा विरोध होता. ठीक आहे, बायांना शिकवून काय करायचं, डोकं चालवायचं नाही. बायांनी काय चालवायचे, फक्त हात चालवायचे भाकरी करायसाठी, डोकं चालवायचं नाही किंवा बोलायचं सुद्धा नाही, याची परमिशन नव्हती. पहिले बघा तुम्ही, तुमची आजी वगैरे असेल खूप जुन्या, तर ते काय म्हणतात, आमच्या काळात नव्हतं चालत म्हणते असं, आता जास्त चपट चपट करते पोरी, म्हणते की नाही असं, म्हणते ना सरळ सरळ, तर त्या काळात नव्हती ती प्रथा. ठीक आहे, म्हणजे असंही व्हायचं की एखाद्या मुलीचा विवाह झाल्यावर तिकडे मारून तिला गाडली तरी घरच्यांना माहीत नव्हतं पडत. कितीतरी वेळा झाले असे, तुम्ही जुन्या काळातले हे बघा ना, कोणती पोलीस केस ना, FIR ना काही, अशाही गोष्टी घडत होत्या. कारण की तेव्हाचे एकदम क्रूर प्रवृत्तीचे होते आणि स्त्रियांना एकदम तुच्छ लेखायचे. आता पण तुच्छच लेखते, पण आता स्त्रिया कशा होत आहे, सबल होत आहे ना, एज्युकेटेड आहे, त्यानंतर इकॉनॉमिकली हे होत आहे, म्हणून तर म्हणते बाईंनी काय करायचं नाही, जॉब करायचं नाही. काऊन म्हणते, का पैसे कमवायला लागली की जास्त हे करते असं म्हणते ना. घरी राहणारी, बघा, गृहिणी असणारी स्त्री आणि नोकरी करणारी स्त्री, दोघीतला फरक काय आहे, नोकरी करणारी स्त्री जी आहे ती, तिचा जर मानसन्मान हे होत असेल, तिच्या आत्मसन्मानाला धक्का लावत असेल, तर ती माहिती आहे का त्याचं उत्तर देते, घरी राहणारी देते का, तिला काय माहिती, तिला माहिती आहे ना पैसे कुठून भेटणार आहे. आणि अर्ध्या जास्त स्त्रिया ऐकते कशासाठी, इथून गेलं तर कोण आपल्याला हे करणार, पैसाच नसते ना. त्याच्यामुळे खूप कमी स्त्रिया जे आहे बोलते अत्याचाराच्या विरुद्ध, बाकी स्त्रिया ऐकून घेते. यांच्यामध्ये बघा, स्त्रियांच्या बाबत खूप महत्त्वाचं कार्य जे आहे ते यांनी स्त्री सुधारणेमध्ये केलं, आणि स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सुधारणेसाठी महत्त्वाचं कार्य केलं म्हणूनच त्यांना कैसरे हिंद हा किताबसुद्धा इंग्रजांनी दिला होता. ठीक आहे, तर हे पण एक समोर येणारच आपल्याला. बघा, रमा अनंत शास्त्री डोंगरे या अनंत शास्त्रींनी, आता नावावरूनच कळते, शास्त्री म्हटलं की हे कोण असणार, ब्राह्मण असणार आहे. ठीक आहे, तर अनंत शास्त्री डोंगरे यांनी स्वतःच्या मुलीला शिकवलं, त्याच्यामुळे त्या ठिकाणचे जे सनातन जे वृत्तीचे लोक होते त्यांनी त्यांना काय केलं, म्हणजे जगणं मुश्किल केलं. त्याच्यामुळे ते मग जे आहे ते त्यांनी आपलं स्वतःचं गाव सोडलं आणि ते बंगालमध्ये गेले होते. ठीक आहे, तिकडे मग दुष्काळ वगैरे याच्यामध्ये त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला, मग त्यांचा भाऊ आणि ते दोघं जण राहत होते. ठीक आहे, त्याच्या याच्यात त्यांनी काय केलं, बंगालमध्ये शिक्षण घेतलं, त्यांची विद्वत्ता एवढी प्रगाढ होती, हुशार होत्या ते खूप जास्त, त्याच्यामुळे त्यांना पंडिता ही उपाधीसुद्धा तिथे दिलेली आहे बंगालमध्ये असताना. ठीक आहे, त्यांच्या मुलीला, त्यांना बघा, त्यांनी लग्न केलं इंटरकास्ट बाबू बिपिन दिहारी दास यांच्यासोबत, ब्राह्मो समाजातला एक जे आहे ते वकील होता, त्यांच्यासोबत त्यांनी विवाह केला. ठीक आहे, म्हणजे याचा आदर्श घ्या असं नाही म्हणत आहे मी, तुम्हाला फक्त सांगत आहे. ठीक आहे, ब्राह्मो समाजातील एक वकील होता, नाही तर बा चा यांनी केलं तर आम्ही करतो, हा आदर्श नाही घ्यायचा. त्या तेवढ्या उच्च विद्याभूषित होत्या म्हणून ते पचलं त्यांचं, आपण काही शिकलं नाही आणि केलं तर चालणार आहे का, घरात घेईन का, घेईन का तुम्ही. ठीक आहे, मोठ्या पदावर लागल्या, ठीक आहे, बनल्या IAS, आणि मग कोणत्याही समाजाचा IAS केला तुम्ही, तर तुम्हाला कोण काय म्हणणार आहे, म्हणेल का, म्हणलं तरी आहे ना, मग देता येते ना ऑर्डर. तुम्हाला माहिती आहे का, एक IAS IPS ची हे आहे,
तर त्यांचं जे आहे ते लग्न झालं होतं, तर ते त्या मुलीचे जे आहे ते आय थिंक मुलगी आय पी एस होती आणि मुलगा आय एस होता. तर त्यांच्या इथे खाप पंचायत असते. बघा तिकडे बिहार, त्यानंतर इकडे छत्तीसगडच्या सारख्या इथे खाप पंचायत असते. तर त्यांच्या गावामध्ये बघा त्यांच्या आईवडिलांना काही प्रॉब्लेम नव्हता, पण हे खाप पंचायतमध्ये असते ना बसलेले लोक, त्यांनी त्याला विरोध केला होता. तुम्ही मागे न्यूज ऐकली असेल, 2-3 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. तर त्यांनी विरोध केला होता. तर आय पी एस म्हटल्यावर किती पॉवर असते, काय केलं, आणि आय एस म्हटल्यावर डी एम असते, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटचा पॉवर, एस पी त्याच्या अंडरमध्ये काम करते, ठीक आहे, कोण असते, जिल्हा पोलीस दलाचा प्रमुख डी एमच राहते ना, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. काय केलं, सरळ सरळ पोलिसाचे बंदोबस्तच पाठवला तिथे. नाही म्हणे आम्ही काही विरोध केला नाही म्हणे, तुम्ही ठीक आहे करा, त्यांचेच मोठे मोठे बॅनर लावून त्यांचा सत्कार केला. तर हे असं होते. फरक कशाचा असते, स्टेटसचा, ठीक आहे. काही 10वी शिकन आणि 11 वर्गात पळून जाईन तर कोण तुम्हाला घरात घेणार आहे का, घेईन का, जाते ना. त्याच्यामुळे इंटरकास्ट मॅरेज जे आहे, म्हणजे कास्ट वगैरे तसं काही नसते, पण ते धोक्यात काय येते त्याचं कारण ते आहे. तुम्ही वेल एस्टॅब्लिश राहा, ठीक आहे, काही करा, कुठल्याही सेक्टरमध्ये चांगला बिझनेस टाकला, स्टार्टअप टाकली, नंतर काही केलं तर कोणीच काही म्हणत नाही तुम्हाला, कारण तुम्ही इकॉनॉमिकली काय, तुमचेच खाचे वांदे आहे. त्याच्यात तुम्ही लग्न करता म्हणजे दोघांचेही वांदे, काय तुम्हाला होणार आहे, काहीच नाही. म्हणून एक स्टेज असते ना, कुठल्या स्टेजमध्ये कुठला निर्णय घ्यायला पाहिजे हे कळायला पाहिजे ना, ठीक आहे. आणि एम पी एस सीचे पोरं नाही जात पळून वगैरे, जाते का, नाही जात ना तेवढी, म्हणजे जे प्रॉपर एम पी एस सीवाले, काही काही एम पी एस सीच्या नावावर असणारे जातात पळून, परंतु प्रॉपर एम पी एस सीवाले लोक असे करत नाही. तर बघा या स्वतः ज्या आहे ते उच्च विद्याभूषित होत्या आणि त्यांना पंडिता ही पदवी त्या ब्राह्मो समाजाकडूनच मिळाली होती बंगालमध्ये, आणि तेवढ्या टॅलेंटेड होत्या त्या, ठीक आहे. आता एक प्रश्न एम पी एस सीमध्ये मेन्सला टाकला होता की ह्या एवढ्या हुशार आणि हे होत्या म्हणते की त्यांना वेगवेगळ्या, त्या काळामध्ये आताचे आय ए एस म्हणजे तेव्हा कोण होते, आय सी एस अधिकारी. तर त्यांना लग्न, बा एम पी एस सीचा प्रश्न बघा, त्यांना लग्नासाठी वेगवेगळ्या आय सी एस अधिकाऱ्यांचे सुद्धा निरोप येत होते. खोटं वाटत असेल तर तुम्ही मेन्सचे क्वेश्चन बघून घ्या, तुम्ही पाहायला गेले का, आणि हे कोणत्या पुस्तकात दिलेलं असेल का, त्यांना आय सी एस अधिकाऱ्याचे निरोप येत होते का, डॉक्टरचे येत होते, किंवा हा आपल्या अभ्यासाचा भाग आहे का, नाही आहे. मग त्यावेळेस काय करायचं, लॉजिक लावायचं. आता रमाबाई हुशार होत्या, ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट, दिसायलाही चांगल्या होत्या, मॉडर्न होत्या, बॉयकटसारख्या. मग आता येणारच आहे ना आय सी एस अधिकारी, कोणी मागणारच आहे ना त्यांना, मग त्यावेळेस ते उत्तर बरोबर करायचं होतं, ठीक आहे. तर या असा स्टेटमेंट, म्हणजे बघा एम पी एस सी कुठेही जाऊ शकते अशा प्रकारचा प्रश्न टाकला होता, ठीक आहे. तर त्याच्यानंतर लग्न कोणाशी केलं, बाबू विपिन विहारी दास, आणि हे काय होते, लोअर कास्टमधले होते, आणि या कोणत्या होत्या, अप्पर कास्टच्या होत्या. पण मग नंतर काय झालं, लगेचच यांचा मृत्यू झाला, त्यांना एकच मुलगी होती मनोरमा नावाची, ठीक आहे. तर हे अप्पर कास्ट लोअर कास्ट त्या काळामध्ये राहायचं आणि तसं त्यांचं लग्न झालं होतं, ठीक आहे. त्याच्यामुळे खूप जास्त विरोध झाला त्यांना. त्यानंतर यांच्या बाबत बघा, कोलकात्याला त्यांना पंडिता, हे पंडितांनी काय दिलं, सरस्वती. सरस्वती म्हणजेच काय, विद्येची देवता, आपल्याला माहिती आहे. तर जे उच्च विद्याभूषित राहते तर ह्या दोन पदव्या मिळाल्या होत्या त्यांना, ठीक आहे. त्यानंतर त्यांनी जे आहे बघा, मग त्यांच्या जे आहे ते लग्न केल्यानंतर त्यांच्या पतीचा मृत्यू झाला, मग त्या थोडशा डिप्रेस झाल्या असेल, मग त्या कुठे गेल्या, लंडनला गेल्या, ठीक आहे. पहिलेच जे आहे ते लग्न केलं असं इंटरकास्ट, त्याच्यानंतर मृत्यू झाला, तर मग डिप्रेशनमध्ये जाईनच ना कोणी, म्हणून त्या मूड फ्रेश करायसाठी कुठे गेल्या, इंग्लंडला, असं लक्षात ठेवायचं. बाहेर देशामध्ये गेला तर वातावरण चेंज होते ना, होते की नाही होत. आपण जिथे राहिलो तिथून दुसऱ्या ठिकाणी गेलो तर आपलं काय होते, वातावरण चेंज होते, तर आपण त्याच्यातून बाहेर निघतो ना, अशा अँगलनी लक्षात ठेवायचं. आपल्याला काय करायचं आहे, कशाहीसाठी जाऊ. मग तिथे गेल्यानंतर त्यांनी काय केलं, वेगळे लॉजिक नका लावू आणि डबल मिनिंगमध्ये जाऊ नका, ठीक आहे. ख्रिस्ती धर्म जे आहे ते स्वीकारला, ठीक आहे. तिथे जाऊन काय केलं, त्यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. आता बघा, ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केल्यामुळे मग जे आहे ते खूप लोक नाराज झाले होते. जसं आर जी भंडारकर, हे जे लोक आहे ना, हे लोक पहिले जे आहे ते खूप जास्त, बघा महादेव गोविंद रानडे असो, आर जी भंडारकर असो, ठीक आहे, या सगळ्या लोकांनी काय केलं होतं, त्यांना खूप सपोर्ट केला होता स्टार्टिंगला. परंतु नंतर काय झालं, एम जी रानडे वगैरे, परंतु नंतर काय झालं की यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला, त्याच्यामुळे थोडेसे दुरावले गेले होते या लोकांपासून, ठीक आहे. समोर जाऊन जे आहे ते लोकमान्य टिळकांनी तर केसरीमधून त्यांच्यावर टीकासुद्धा केली होती जेव्हा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला तेव्हा, ठीक आहे. त्यानंतर 1882 पुण्यामध्ये काय केलं आहे, आर्य महिला समाजाची स्थापना, आणि या आर्य महिला समाजामध्ये सोबत कोण होतं, रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई प्लस रमाबाई रानडे, कन्फ्यूज नाही व्हायचं, इकडे पंडिता आहे तिकडे रमाबाई रानडे आहे, ठीक आहे. ह्या दोघींनी मिळून, ते पण लक्षात घ्या, आर्य महिला समाज जे आहे ते पुण्याला स्थापन केला 1882 कोणासोबत, रमाबाई रानडे सोबत.
दोन्ही रमाबाई हुशारच होत्या त्या काळात बघा. ठीक आहे, त्यानंतर काय केलं, समोर जे आहे त्यांनी शारदा सदनची स्थापना केली, पण कुठे केली, ते मुंबईला, आणि नंतर ते केडगावमध्ये आणलं. ठीक आहे, पुण्याला शिफ्ट केली आणि पुण्यावरून नंतर केडगावला आणली. ठीक आहे, स्थापना कुठे आहे हे तुम्हाला विचारू शकते. आर्य महिला समाज हे कुठे आहे, पुण्यामध्ये, आणि शारदा सदन कुठे आहे, मुंबईमध्ये. हे कोणासाठी होतं, विधवा आणि अनाथ स्त्रियांसाठी, म्हणजे उद्देशच त्याचा विधवा होता. शारदा नाव का ठरलं, कारण की पहिली जी विधवा आली होती त्यांच्याकडे तिचं नाव काय होतं, शारदा, आणि त्याच्यावरून त्याचं नाव शारदा सदन पडलं. ठीक आहे, त्यानंतर बघा 1889 ही स्थापना केल्यानंतर ते जे आहे त्यांनी पुण्याला शिफ्ट झाले, पण नंतर पुण्याला 1857 काय आला, प्लेग आला. मग प्लेग आल्यानंतर काय करायचं, प्लेगच्या काळामध्ये जर तिथेच राहिल्या असत्या मग यांनाही लागण झाली असती ना, म्हणून ते पुण्यामधून कुठे शिफ्ट झाले, केडगावला. ठीक आहे, केडगाव येथे काय केलं, केडगावला जे आहे ते शारदा सदन नेलं. आणि मग शारदा सदन पहिले काय होतं, फक्त विधवा स्त्रियांना वगैरे अनाथ स्त्रियांना शिक्षण देणं, त्यांना जे आहे ते अर्थार्जनासाठी काहीतरी काम शिकवणं, हे जे आहे ते काम. बघा, विधवा स्त्रियांची स्थिती खूप बेकार होती त्या काळामध्ये. तुम्ही हायकास हिंदू वुमन बुक वाचा, त्याच्यामध्ये उच्च जे आहे ते याच्यामधल्या ज्या स्त्रिया आहे, उच्च वर्णामधल्या विधवा स्त्रिया, ते तुम्ही बघता ना, कोणतेही पेशव्यांची वगैरे सिरियल बघा, ते लाल वगैरे बांधून असते, आहे ना, आपल्या बाजीराव मस्तानी पिक्चरमध्ये दाखवलं आहे ते. तर त्याच्यामध्ये काय आहे की त्या स्त्रियांची बेकार केशवपणाची हे वगैरे, त्यांना कुठे जे आहे ते मानसन्मान नसतो, आणि त्याच्यामुळे काय होते, त्यांचं जे आहे लैंगिक शोषणसुद्धा होते, जर कुमार जर खूप कमी वयाची असेल तर. आणि या काळामुळे काही स्त्रिया आत्महत्यासुद्धा करतात, काही स्त्रिया या भीतीने सतीसुद्धा जात होत्या. तर या स्त्रियांसाठी त्यांनी काय केलं, शारदा सदन चालू केलं, त्याच्या माध्यमातून शिक्षण देणं, त्यांना रोजगाराचं शिक्षण देणं, हे सगळे कामं केले. नंतर जे आहे ते केडगावला गेले, मग केडगावला गेल्यावर पुन्हा तिथे मुक्ती सदन केलं. ठीक आहे, मुक्ती सदन जे आहे, मुक्ती सदन जी आहे ती ही संस्था कोणासाठी, बघा 11th हिस्ट्रीचा जर रेफरन्स पाहिला तर हे कोणांसाठी होती, ख्रिश्चनांसाठी होती. ठीक आहे, तुम्ही 11th हिस्ट्रीचा मी रेफरन्स घेतला, स्टेट बोर्डचा त्याच्यामध्ये दिलेला आहे. मुक्ती सदन हे ख्रिश्चन धर्मातील लोकांसाठी काम करणारी होती, तर ते एक लक्षात ठेवा. त्यानंतर शारदा सदनची पहिली विधवा विद्यार्थी, याच्यावर प्रश्न पडला आहे, आनंदीबाई गोदूबाई, गोदूताई नाव होतं, पुढे तिचं नाव काय झालं, आनंदीबाई. कोणासोबत लग्न केल्यावर, धोंडो केशव कर्वेसोबत लग्न केल्यावर, पहिले गोदूताई नाव होतं ना, नंतर मग धोंडो केशव कर्वेसोबत लग्न झाल्यावर त्या आनंदीबाई कर्वे म्हणून, जोशी नाही, आनंदीबाई कर्वे म्हणून फेमस झाल्या. ठीक आहे, ही पहिली विधवा होती तिथे आलेली. ठीक आहे, त्यानंतर ठीक आहे, त्यांनी जे आहे ते याच्यासोबत पुन्हा एक लक्षात घेऊ आपण, सदानंद सदन होतं, त्याची पण स्थापना केली. सदानंद सदन कोणासाठी होतं, अनाथ. आपण जोड्या लावामध्ये हा प्रश्न टाकलेला आहे आणि त्याच्यावर विचारलं जाते तुम्हाला, अनाथ मुलांसाठी होतं. अजून कोणतं होतं, केडगाव येथे मुक्ती सदन पण झालं आहे, मुक्ती सदन ख्रिश्चनांसाठी होतं. आणि अजून प्रीती सदन होतं, कोणासाठी होतं, पतित, हो वृद्ध अपंग निराधार, आणि कृपा सदन पण होत. आणि त्यानंतर कृपा सदन कोणासाठी होतं, पतित स्त्रियांसाठी, म्हणजे ज्या एकदम अत्याचारग्रस्त स्त्रिया. शारदा सदन कोणासाठी होतं, विधवांसाठी होतं. विधवा सोडून दुसऱ्या स्त्रिया अत्याचारग्रस्त राहू नाही शकत का, मग त्यांच्यासाठी काय होतं, कृपा सदन. आता लक्षात कसं ठेवायचं, बघा सदानंद कसा आहे, अनाथ आहे, असं लक्षात ठेवा तुम्ही, बरोबर लक्षात राहते तुम्ही. ठीक आहे, हे तीनही जे आहे ते लक्षात ठेवा, जोड्या लावामध्ये सरळ सरळ प्रश्न विचारतो. ठीक आहे, त्यानंतर बघा त्यांनी जे आहे 1882 तुम्हाला माहिती आहे हंटर कमिशन आपण बघितलं आहे, त्याच्यासमोर साक्ष दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी जे आहे त्यांचे काय म्हणतात त्याला, पुस्तकं, साहित्य संपदा पण बघू आपण. ठीक आहे, रमाबाईचे जे आहे ते संस्था कोणत्या कोणत्या आहे, आर्य महिला समाज पुणे 82 आहे, रमाबाई असोसिएशनची पण स्थापना केली, आणि याला कुठून, अमेरिकेतून मदत मिळत होती. ठीक आहे, अमेरिकेला जेव्हा गेल्या तिथून मदत मिळत होती त्याची 1887, आणि ती मदत बंद झाली होती नंतर काही काळांनी. तर ते पण लक्षात ठेवा, रमाबाई असोसिएशन हे जे आहे ते स्त्रियांसाठी कार्य करणारी संस्था होती. ठीक आहे, मदत कुठून येत होती, अमेरिकेमधून.
ठीक आहे. पुढे जे आहे ते शारदा सदन जे आहे मुंबईला केली 1889 ला, मुक्ती सदन केडगावला, कृपा सदन पण आहे, आणि त्यानंतर बातमी सदन ही काय होती, अंधांसाठीची पहिली शाळा. अंधांसाठीची पहिली शाळा हे पण लक्षात ठेवा. आणि नंतर काय झालं होतं, शारदा सदन मध्ये विधवा स्त्रियांना शिकवायला घेत होतं, तर लोक जे आहे ते स्टार्टिंगला पाठवू लागले. परंतु नंतर काय झालं की त्यांच्यावर असा आरोप झाला की पंडित रमाबाई काय करतात, त्यांना बोलवतात, ठीक आहे, त्यांना शिक्षण देण्याच्या निमित्ताने त्यांच्याकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारला जातो, असं ज्या त्यांच्यावर टीका झाली, त्याच्यामुळे मग शारदा सदनच्या स्त्रिया म्हणजे मुली पण कमी झालेल्या होत्या, ठीक आहे, तर लोक त्याच्यावर टीका पण करत होते. तर हे एक लक्षात ठेवा, या सगळ्या संघटना महत्त्वाच्या आहे. दरवर्षी पंडिता रमाबाईवर एक प्रश्न असतो, ठीक आहे, दरवर्षीच आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यांनी स्त्री उद्धारासाठी, स्त्री सुधारण्यासाठी कार्य केलं म्हणून त्यांना कोणता पुरस्कार मिळाला, कैसर ए हिंद हा किताब देऊन इंग्रजांनी त्यांच्या कार्याचा काय केला आहे, ब्रिटिशांनी गौरव केला आहे. तर हे पण एक लक्षात ठेवा, ह्या सगळ्या संस्था महत्त्वाच्या आहे, सगळ्याच विचारते तुम्हाला, ठीक आहे. आता बघा, हा जो फंड आहे लेडी डफरीन, त्यावेळेस जे आहे जे डफरीन होते त्यांच्या पत्नी आहे लेडी डफरीन, त्यांच्यासाठीचा फंड होता. आणि हे बघा, आपल्याला पहिले माहीत नव्हतं का हा फंड कशासाठी होता, वैद्यकीय शिक्षण तर होताच, पण हा वैद्यकीय शिक्षण रिलेटेड कशाचा होता, तर सुईनच्या. सुईन माहीत आहे का तुम्हाला, सुईन आणि परिचारिका, परिचारिकांच्या शिक्षणासाठी. बघा त्या काळामध्ये काय होतं की स्त्री डॉक्टर, लेडीज डॉक्टर मिळत होती का, गायनो जे स्त्री रोग तज्ज्ञ आहे ते होते का, नाही, पुरुष होते. आणि त्याच्यामुळे स्त्रिया जे आहे त्यांचे जे आहे ते याच्याबाबत कोणाला दाखवत होते का, पुरुषांना, तर तेव्हाच्या काळात दाखवणार आहे का, नाही. त्याच्यामुळे जे आहे लेडी डफरीन फंडच्या माध्यमातून त्यांनी एक फंड चालू केला, आणि सुईन आणि परिचारिका यांच्या शिक्षणासाठी त्याच्या माध्यमातून जे आहे ते वैद्यकीय मदत केली जाते. त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण होतं, पण अजून बेसिकमध्ये सांगतो ते वैद्यकीय शिक्षण कोणासाठी होतं, सुईन आणि परिचारिका. सुईन माहीत आहे का तुम्हाला, ग्रामीण भागामध्ये जसं आशा काम करते ना, आता आशा काम करून काय करते, दवाखान्यामध्ये नेते, पोस्टमार्टम म्हणजे डिलिव्हरीसाठी स्त्रियांना कुठे नेलं जाते, सरकारी इस्पितळामध्ये किंवा कोणी प्रायव्हेटमध्ये. परंतु त्या काळामध्ये जे आहे ते एवढे डॉक्टर वगैरे होते का, नव्हते. मग त्या काळामध्ये जे काय म्हणते त्याला, डिलिव्हरी जे व्हायची ती कोणाच्या माध्यमातून व्हायची, ज्या स्त्री जी स्त्री करून द्यायची गावामध्ये तिला काय म्हणतात, सुईन. आणि तिला जे आहे ते काय द्यायचं, शिक्षण द्यायचं, प्रशिक्षण द्यायचं, त्याच वेळेस जे आहे मॅटर्नल मॉर्टिलिटी रेट म्हणजे माता मृत्यूदर काय होईल, कमी होईल, आणि इन्फॅन्ट मॉर्टिलिटी रेट म्हणजे अर्भक मृत्यूदरसुद्धा कमी होईल. कारण की या डिलिव्हरीमध्ये कितीतरी स्त्रियांचा काय व्हायचा, मृत्यू व्हायचा, अदरवाईज कोणत्या अर्भकांचा मृत्यू व्हायचा, म्हणजे 1 वर्षाच्या खालच्या बालकांचासुद्धा मृत्यू व्हायचा. त्याच्यामुळे सुईन आणि परिचारिका म्हणजे नर्स यांचं शिक्षण, कारण की ह्या शिक्षणासाठी फंड का, कारण घेत नव्हतं ना हे शिक्षण कोणी, त्याच्यामुळे त्यांना जे आहे ते त्याला प्रोत्साहन दिलं होतं, ठीक आहे. त्यानंतर त्यांचं साहित्य खूप महत्त्वाचं आहे. बघा हे जे आहे ते मराठीत नाही ठेवायचं, हे इंग्लिशमध्ये, हाय कास्ट हिंदू वुमन असंच पुस्तक आहे त्याचं, हाय कास्ट हिंदू वुमन, म्हणजे उच्च वर्णातल्या ज्या हिंदू स्त्रिया आहेत त्यांचं काय जे आहे दैन्य आहे, दुःख आहे, त्याला वाचा फोडण्याचं काम या पुस्तकात केलं. जसं स्त्री पुरुष तुलनेने जे आहे ते खूप जास्त रॅडिकल विचार मांडले, तसे हायकास्ट हिंदू वुमन यांनी सुद्धा क्रांतिकारी विचार मांडले. आता हे असं का लिहिलं असेल त्यांनी, स्वतः पंडित रमाबाई कोणत्या धर्मातल्या होत्या, हायकास्टमधल्या होत्या, ब्राह्मण होत्या, मग त्यांचे स्वतःचे दैन्य काय आहे ते एका स्त्रीच्या माध्यमातून त्यांनी मांडले. हायकास्टमधल्या स्त्रियांना जे आहे, हिंदू स्त्रियांना स्पेशली काय काय सहन करावं लागतं, त्यांचे दुःख काय, याला वाचा फोडण्याचं काम या पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं आहे, ठीक आहे. दुसरं महत्त्वाचं बाब आहे, स्त्री धर्मनीती हे त्यांचं एक पुस्तक आहे, आणि हे त्यांचं काय आहे, आत्मचरित्र आहे ना. स्त्री धर्मनीती हे त्यांचं आत्मचरित्र आहे, आणि त्यांना सरकारने हा कैसर ए हिंद जे आहे ते किताब दिला, ठीक आहे, का दिला होता, तर स्त्री उद्धारासाठी, स्त्री शिक्षणासाठी कार्य केलं म्हणून, स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून. पंडिता रमाबाई तर वाचूनच जायचं, पेपरच्या अर्धा तास पहिलेही वाचा, ठीक आहे, पेपरला जायच्या पहिले सकाळीही त्यांना वाचून जा. 2-4 जे समाजसुधारक आहे ते जायलाच पाहिजे,
आम्ही पेपरच्या दिवशी जे आहे ते सकाळी कन्फ्युजन नाही, परंतु जसं तुमचं जनगणना आहे महाराष्ट्राची त्याच्यावर प्रश्न येतोच दोन तीन 100% आहे ना, किती किती पार्ट आहे त्याचा, 5-6 पेजेस माहिती आहे, पण 1-2 प्रश्न दरवर्षी येतात येतात ना, कन्फर्म आहे, मग ते आपल्याला माहीतच असलं पाहिजे. मग सकाळी रिवाईज करा थोडं, कारण जनगणना टॉपिक झाला, पंचवार्षिक योजना, छोटे छोटे टॉपिक आहे, पण त्याच्यावर काय येते, दरवर्षी प्रश्न येते, 100% येते म्हणजे येते, ठीक आहे. तसं पंडित रमाबाई, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावरही प्रश्न पडतो, आणि त्यांना काय म्हणतात, स्त्रियांच्या मुक्तीची आद्य प्रवर्तक, कारण स्त्रियांसाठी खूप मोठं कार्य केलं आहे आणि ते त्या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे. हे लिहून ठेवा, हे दोन पुस्तकं महत्त्वाचे आहे, आणि हे इंग्लिशमध्ये लिहा, कारण तुम्हाला तसंच येणार आहे. हाय कास्ट हिंदू मन, बेसिक ते पुस्तक आहे त्यांचं, हाय कास्ट हिंदू वुमन, असं मराठीत लिहा वाटल्यास, हाय कास्ट हिंदू वुमन असं लिहिलं तरी चालेल, परंतु याप्रमाणे, ठीक आहे. आणि आदर्श कोणता घ्यायचा पंडित रमाबाईकडून तेही ठेवा, इंटरकास्ट मॅरेजचा नाही, कोणता घ्यायचा, त्यांच्या शिक्षणाचा, ठीक आहे. स्त्रियांच्या मुक्तीची काय आद्य प्रवर्तक आहे, ठीक आहे. ठीक आहे, पुन्हा समोर आहे बायबलचे जे आहे ते मराठीत हे केलं, नवा करार आहे, ठीक आहे. हे जे आहे ते एवढे सारे महत्त्वाचे नाही आहे, तेवढं एक लक्षात ठेवा, ठीक आहे. नेक्स्ट बघू आपण, बघा यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट महात्मा ज्योतिबा फुले. दरवर्षी राज्यसभा प्रिलिम्स असो किंवा मग कंबाईन प्रिलिम्स असो, गट ब किंवा ग आता एकत्रच होणार आहे, त्याच्यावर दरवर्षी जे आहे ते प्रश्न पडतो, ठीक आहे. बघा यांचा जो आहे ते जन्म 11 एप्रिल 1827 ला पुण्यामध्ये जन्म झाला आहे, ठीक आहे. त्यानंतर यांचं जे आहे ते संपूर्ण नाव काय, ज्योतिबा गोविंदराव फुले, आपल्याला माहीतच आहे. मूळ गाव कोणतं होतं त्यांचं, कटगुण सातारा, ठीक आहे. त्यांची कर्मभूमी कोणती आहे, पुणे. ती राहणी राहणं वगैरे सर्व त्यांचं कुठे झालं आहे, कार्य पुण्याला, परंतु गाव कोणतं आहे, कटगुण, जिल्हा सातारा, हे लक्षात ठेवा. हे जोडालावामध्ये विचार, त्यांनी ज्योतिबा फुल्यांसंबंधी सगळे फॅक्ट माहिती पाहिजे, ठीक आहे. ज्योतिबा गोविंदराव फुले आणि फुल्यांचा व्यवसाय करत, फुलांचा व्यवसाय करत म्हणून त्यांना आडनाव फुले पडलं होतं, हे तुम्हाला माहीतच आहे, ठीक आहे. त्यानंतर जे आहे मूळ आडनाव काय होतं त्यांचं, गोरे, ठीक आहे. त्यानंतर आईचे नाव काय होतं, चिमणाबाई, ठीक आहे. आणि आजोबाचं बिजोबाचं नाव काही माहीत नाही, आणि ते काय म्हणते त्याला, पत्नीचं नाव तर सगळ्यांनाच माहीत आहे, ठीक आहे. आता यांच्या ह्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी बघा. ज्योतिबांचं जे आहे ते आईचं निधन झालं, आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की 1847 पहिले त्यांचं जे शिक्षण आहे ते शिक्षणाच्या संदर्भात माहिती पाहिजे की गफ्फार बेग मुन्शी यांनी त्यांना शाळेत टाकलं होतं. बघा हे जे आहे ते शाळेत पहिले त्यांना टाकलं होतं, काही वर्ग शिकले, म्हणजे जवळपास पहिलीपर्यंत जे आहे ते आले, पण त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी जे आहे ते लोकांच्या विरोधामुळे त्यांना शाळेतून काढलं होतं. परंतु ते जे आहे ते अतिशय हुशार होते, त्याच्यामुळे गफ्फार बेग मुन्शी जे आहे हे जे आहे ते एक मुस्लिम शिक्षक होते, त्यांनी जे आहे ते त्यांना काय केली, नाव लक्षात लिहून घ्या, गफ्फार या शिक्षकांच्या प्रेरणेने किंवा यांनीच त्यांना जे आहे ते शाळेमध्ये जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं, किंवा शाळेमध्ये जाण्यास काय केली, मदत केली, ठीक आहे. हे लक्षात घ्या, त्यांना जे आहे ते शाळेतून काढलं होतं, काढल्यानंतर पुन्हा शाळेमध्ये गेले तेव्हाच ते समोरचं शिक्षण घेऊ शकले, आणि ते शिक्षण घेऊ शकले म्हणूनच सावित्रीबाई शिकल्या, आणि सावित्रीबाई शिकल्या म्हणूनच पोरी शिकल्या, आणि आज इथे आहे, ठीक आहे. नाहीतर झालं असतं का, ठीक आहे, झालं असतं का, एक सावित्रीबाई फुले आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्येच जर टाकले नसते कलम, तर काय झालं असतं, बाबासाहेबांची तशी विचारसरणी होती म्हणूनच घटनेत ते कलम आले ना, नाही तर त्या काळातली जी संविधान सभा होती त्याच्यामधलेही जे आहे ते कितीतरी लोक जे आहे ते उजव्या विचारसरणीचे होते, उदारमतवादी विचारसरणीचे फार कमी लोक होते. त्याच्यामुळे काय झालं असतं की स्त्रियांना जे अधिकार
जसं मतदानाचा अधिकार तेव्हापासूनच मिळाला. आपल्याला वेगळं आंदोलन करावं लागलं का सार्वत्रिक मताधिकारासाठी? नाही करावं लागलं, अमेरिकेला सुद्धा करावं लागलं. एवढी मोठी स्ट्रॉंग लोकशाही आहे, पण अमेरिकेंना स्त्रियांच्या मतदानाच्या अधिकारासाठी वेगळं आंदोलन करावं लागलं, पण भारतीय स्त्रियांना ते करावं लागलं नाही. डायरेक्ट संविधानाने आपल्याला दिलं आहे, ठीक आहे. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत रोजगारात संधी आहे, सगळ्या बाबतीत समान वेतन आहे, तर हे इथून सुरुवात पकडा, ठीक आहे. त्यानंतर बघा, ते जे आहे ते शिक्षण घेत होते, त्यांचे विचार पहिलेच्या काळामध्ये सावित्रीबाईशी विवाह केला हे वगैरे, ते नंतर या व्यक्तींनी जे आहे ते त्यांना शिकवलं. शिक्षण घेताना त्यांनी जे आहे ते इंग्रजी शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना काय झालं, हर्बर्ट स्पेन्सर, जॉन स्टुअर्ट मिल हे जे लोक आहे यांचे जे आहे ते राईट्स ऑफ मॅन, ठीक आहे, हे वगैरे जे पुस्तकं आहे लिहून ठेवा वाटल्यास. हर्बर्ट स्पेन्सर आणि कोण आपला जॉन स्टुअर्ट मिल यांचं बुक कोणतं आहे, राईट्स ऑफ मॅन, हे जे बुक आहे हो थॉमस पेन्स आहे ना, तर ते दोन तीन लोक आहे ना त्याच्यामध्ये राईट ऑफ मॅनचा त्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रभाव होता. कारण त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, व्यक्ती स्वातंत्र्याबाबत दिलेलं आहे, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे समानता आहे त्याला प्रोत्साहित करते आणि लोकांचे जे हक्क आहे त्याला हे करते. त्याच्यामुळे राईट्स ऑफ मॅनचा त्यांच्यावर खूप जास्त प्रभाव होता, ठीक आहे. आणि त्यानंतर त्यांनी ख्रिश्चन शाळेमध्ये जे आहे ते शिक्षण घेतलं, इंग्रजी शिक्षण, त्याचाही त्यांच्यावर प्रभाव पडला की समानता काय आहे, या जे चांगले उदारमतवादी तत्व आहे त्याच्यामुळे त्यांचाही त्याच्यावर म्हणजे ख्रिश्चन धर्माचाही पगडा होता त्यांच्यावर, ठीक आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे की स्टार्टिंगला ते कशा याचे होते, त्यांनी जे आहे ते शारीरिक शिक्षणाचे पण धडे घेतले होते. कोणाचे, लहुजी जे आहे ते उस्ताद साळवे यांच्याकडून ते शिक्षणाचे हे घेतलं होतं, शारीरिक शिक्षण. म्हणजे पहिली त्यांची विचारसरणी लेखणी नाही हातात घेतली, पहिले त्यांनी काय हातात घेतली, ठीक आहे, तलवार शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून. म्हणजे त्या माध्यमातून त्यांनी काय त्यांचं काय बघा, लहुजी उस्ताद साळवे जे आहे, ठीक आहे, यांनी काय केलं आहे 1857 उठावामध्ये जे ज्यांनी भाग घेतला ना त्या क्रांतिकारकांना, त्यांना काय दिलेलं आहे, शारीरिक शिक्षणाचे धडे दिले ना. तर मग ज्योतिबा फुले पण स्टार्टिंगला या विचारसरणीचे होते, पण जेव्हा त्यांनी शिक्षण घेतलं इंग्रजी त्याच्यानंतर त्यांना कळून चुकलं की ब्रिटिशांचं शासन हे कसं आहे, आपल्यासाठी योग्य आहे, आणि या शासनाच्या काळामध्ये स्त्री सुधारणा होऊ शकते, त्यानंतर सामाजिक भेदभाव मिटला जाऊ शकते. आणि मग त्यांनी हातात लेखणी घेतली आणि लेखणीच्या माध्यमातून त्यांनी हे केलं. नाही तर पहिले ते सुद्धा शारीरिक शिक्षण म्हणजे नेमबाजी, दांडपट्टा याचं वगैरे शिक्षण घेतलं कोणाकडून, लहुजी साळवे, ठीक आहे, लहुजी उस्ताद साळवे. आणि त्यानंतर जे आहे लहुजी उस्ताद साळवेंची जी पुतणी आहे मुक्ता साळवे, ती काय आहे मग तुम्हाला माहीत आहे ना, मुक्ता साळवेंनी जे आहे ते दलित साहित्याचं पहिलं पान म्हटलं जाते तिच्या निबंधाला, ठीक आहे ना. तर त्याच्यामुळे मुक्ता साळवेचं पण खूप चांगलं काम आहे. पुढे जे आहे ते त्यांनी काय केलं आहे, मिरवणुकीमध्ये त्यांचा अपमान झाला होता, हे काही तुम्हाला पुस्तकात म्हणजे पेपरमध्ये नाही विचारणार, पण हे माहितीसाठी ठीक आहे. आता बघा, 1848 जे आहे पुण्यामध्ये बुधवार पेठेत भिडेंच्या वाड्यामध्ये, ठीक आहे, मुलींची पहिली शाळा सुरू केली. सगळ्यात बेसिक 1848, ठीक आहे, आणि हे आपल्याला माहितीच पाहिजे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं आहे, 1852 अस्पृश्यांच्या मुलासाठीची शाळा, हे एक लक्षात ठेवा. विचारते काय तेवढं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. अस्पृश्य लोक जे आहे मुलं त्यांच्यासाठीची जी शाळा आहे ती केली. पहिली जी आहे ती मुलींसाठीची शाळा लक्षात ठेवायची 1848, त्यानंतर अस्पृश्यांसाठीची जी आहे ती शाळा 1852 पुण्यात लायब्ररीची स्थापना केली, ठीक आहे. हा पहिला फॅक्ट लक्षात ठेवायचा. आणि नंतर दुसरा, 1852 अस्पृश्यांच्या मुलांसाठीची पहिली शाळा होती ही, आणि त्याच्यामुळे ती विचारली जाते 1852 हे विचारलं जाते, ठीक आहे. कोणाचा वाडा होता ते वगैरे नाही, पण हे दोन महत्त्वाचे फॅक्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा की त्यांनी जे आहे 1853 हा याच्यावर प्रश्न विचारते, महारमांग इत्यादी लोकांस जे आहे ते विद्या शिकवणारी मंडळी या नावाची एक संस्था स्थापन केली. हा जो आहे तो प्रश्न तुम्हाला टाकला जातो, 1852 अस्पृश्याच्या मुलासाठीची शाळा, आणि त्यानंतर जे आहे म्हणजे हे पण अस्पृश्यांमध्येच येत होते त्या काळामध्ये, आता असं काही नाही आहे. तर त्यांच्यासाठी जे आहे ते विद्या शिकवणारी मंडळी या नावाची एक जे आहे ते संस्था स्थापन केली. ही पण एक शैक्षणिक संस्था होती, ठीक आहे. त्यानंतर अतिशय इम्पॉर्टंट आहे, देशातली पहिली रात्रशाळा. प्रौढ शिक्षण कळतं का तुम्हाला, प्रौढ शिक्षण आता असते ना आपल्याकडे प्रौढ साक्षरता कार्यक्रम,
तो कशासाठी असतो की ज्यांचं जे आहे ते एज्युकेशनचं वय निघून गेलं आहे अशा लोकांना शिक्षण द्यायचं. 15 ते 35 वयोगटातले कन्सिडर केले जाते याच्यामध्ये. आणि त्या लोकांना जे आहे काय करायचं, साक्षर करायचं. आता ते तर आयुष्यभरासाठी निरक्षरच राहील ना, त्याच्यामुळे त्यांच्यासाठीची देशातील पहिल्या, आता त्यांच्यासाठी रात्रशाळा काय बरं, कारण दिवसभर काम करेल तेव्हा त्यांना दिवसभर वेळ मिळणार आहे का, नाही, कमाई करावं लागेल ना. त्याच्यामुळे देशातली पहिली रात्रशाळा आहे प्रौढ शिक्षणासाठीची, ती पण त्यांनी 1855 चालू केली. म्हणजे 1848, 1852, 1853 हे चारही गोष्टी माहिती पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर बघा, ठीक आहे, ते त्यांच्यावर हल्ला केला आहे नाही. 1863 आहे बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना, ठीक आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यांच्या घरीच केली होती, ठीक आहे. त्या काळामध्ये ज्या हायकास्टमधल्या उच्चवर्णीय ज्या आहेत विधवा स्त्रिया आहे त्यांच्यावर लैंगिक अत्याचार होऊन त्या काय होत होत्या, गरोदर राहायच्या, आणि मग त्या मुलांना जे आहे ते मारून टाकायच्या. तर अशा मुलांना जे आहे ते इजा पोहोचू नव्हे, त्यांचे जे आहे ते रक्षण व्हावं यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना त्यांनी स्वतःच्या घरी केली. आणि मग त्यांनी जे आहे ते यशवंत नावाचा मुलगा त्या विधवेचाच दत्तक घेतला आहे, ठीक आहे. त्यानंतर पहिला पुनर्विवाह 1864 आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. गोखले बागेत शेनवी जातीतील जे आहे ते पहिला पुनर्विवाह घडून आणला. आगरकरही उपस्थित होते याला, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि त्यानंतर 1865 सगळ्यात जास्त हे महत्त्वाचं आहे, तळेगाव ढमढेरे येथे काय नाव्यांचा संप कशासाठी होता हा, तर विधवा झाल्यानंतर केशवपणाला विरोध कर, ठीक आहे. तळेगाव ढमढेरे गाव पण लक्षात ठेवा, आणि नाव्यांचा संप कशासाठी होता, केशवपणासाठी, केशवपणाला विरोध करण्यासाठी. विधवा झाल्यानंतर स्त्रीचं जे आहे ते मुंडन केलं जायचं, आणि त्याच्यामुळे मग ती काय कुरूप दिसली पाहिजे बा, अशा उद्देशाने. तर त्याचा विरोध करण्यासाठी आता प्रत्येक लोकांना जाऊन सांगणं पॉसिबल आहे का की करू नका करू नका, त्याच्यापेक्षा डायरेक्ट नाविकांचा संप घडवून आणला. म्हणजे नाविच राहणार नाही तर कोण केशवपण करणार, या उद्देशाने तळेगाव ढमढेरेला तो केलेला होता. त्यासाठी खूप विरोध झाला 1865. म्हणजे 63 जे आहे ते बालहत्या प्रतिबंधक गृह, त्यानंतर काय 64 बघा, 63 आहे पेपरमध्ये, 63 दिलेलं आहे आयोगाने उत्तर बरोबर. तुम्ही 4 रेफरन्सेस पहा इतिहासाचे वेगवेगळे, तुम्हाला हे दिसते, ठीक आहे. आयोग काय म्हणते ते मॅटर करते, ठीक आहे. त्यानंतर 65 तो संप, हे दोन फॅक्ट चांगले महत्त्वाचे ठेवायचे लक्षात. त्यानंतर बघा, स्वतःच्या घरचा पाण्याचा जो हौद आहे, कारण त्यांना पाणीही प्यायला मिळत नव्हतं ना, पुढे जगा बघा, ही जी आहे ते यांनी घरचा पाण्याचा हौद खुला करून दिला, आणि मग समोर जाऊन महाड येते 14 तळ्याचा सत्याग्रह. बघा, पहिली स्टेप ही आहे, आणि त्याचाच मग प्रभाव कोणावर होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. यांनी हे काय, यांचं कार्य मर्यादित आहे, स्वतःच्या घरचा हौदच खुला करून दिला, आणि त्यांनी काय केलं, डायरेक्ट सगळं तळ्याचं जे आहे ते महाडला जाऊन सत्याग्रह केला. कारण पाणी ही काय, बेसिक निसर्गाकडून दिलेली देणगी आहे, आणि त्याच्यावर सगळ्यांचाच हक्क आहे किंवा कोणी पाणी प्यायलं. आणि हे बघा, अशाच प्रकारची हे कुठे होत होती, तुम्ही संत ज्ञानेश्वरांचं हे वाचलेलं आहे का, त्यांच्यावरही तसंच अत्याचार झालेले आहे. ज्ञानेश्वर माहिती आहे, ज्ञानेश्वरांवरही असेच अत्याचार झाले ना, ते 4 बहीण भावांना किती पीडित केलेलं आहे बघा. त्यांच्याहीवर तसेच हे झाले, त्यांना पाणीसुद्धा पिऊ देत नव्हते, ठीक आहे, गावामध्ये ठेवत नव्हते, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे 1873 सत्यशोधक समाज. बघा, आर्य समाज 75 आला, त्याच्या 2 वर्ष पहिले 73 कोणता आला, सत्यशोधक समाज, ठीक आहे. याचा उद्देश काय, शूद्रांना साक्षर करणे, आणि त्यानंतर ब्राह्मणांच्या जे पिळवणूक आहे त्याच्यापासून त्यांना सोडवणे, हा त्यांचा हे होता. सत्यशोधक समाज अतिशय जे आहे ते क्रांतिकारी विचारसरणीचा हा हे होता, ठीक आहे. 1873 वर्षही विचारलं जातं, ठीक आहे, तारीख नाही माहीत असलीच चालते, परंतु वर्ष माहीत असलं पाहिजे. 73 आहे आर्य समाज, 75 आहे, असं लक्षात ठेवा. त्यानंतर समोर जे आहे यांचा विवाह वगैरे नाही, हे लक्षात घ्या, 1874, ठीक आहे. या जे आहे ते विधवेच्या जे आहे काशीबाई या विधवेच्या मुलास दत्तक घेतले, त्याचं स्वतःचं नाव काय ठेवलं, यशवंत. आणि कोणी म्हणते दत्तक पुत्र चांगले निघत नाही, पण या यशवंतला समोर जाऊन काय केलं आहे, डॉक्टर, ठीक आहे. त्याच्यामुळे हे काय आहे, संस्कारावर डिपेंड करते, ते कोणाचं रक्त आहे हे मॅटर करत नाही, ठीक आहे. त्यानंतर बघा, 1875 काय आहे, दयानंद सरस्वतीची, हा खूप महत्त्वाचा हे आहे, याच्यावरही प्रश्न पडतो. दयानंद सरस्वती आहे यांची काय काढली होती, हत्यावरून मिरवणूक काढली होती. आता बघा, दयानंद सरस्वतीचे विचार कसे होते, की वेदाकडे परत चला, वेद हे अपुरुषीय आहे, अशा विचारसरणीचे कोण होते,
दयानंद सरस्वती, परंतु हे विचार जरी पुलांना मान्य नव्हते तरी पण पुण्यामध्ये त्यांची वाली हत्तीवरून मिरवणूक काढलेली होती दयानंद सरस्वतीची, हे लक्षात ठेवा. तुम्हाला हे टाकलेलं आहे प्रश्नामध्ये की दयानंद सरस्वतीचे वेद हे अपुरुषीय आहे, हे विचार जरी मान्य नसले तरी कोणी त्यांची जे आहे ते मिरवणूक काढली. तर हे तुम्हाला उलटाही प्रश्न पडू शकते, ते लक्षात ठेवा. त्यानंतर बघा 1800 जे आहे ते याला दीनबंधू हे साप्ताहिक कोणी चालू केलं होतं, कृष्णराव भालेकर यांनी. आणि समोर जे आहे ते दीनबंधूचं जे आहे ते हे कोणाकडे गेले, NM लोखंडेकडे, ठीक आहे. आणि दीनबंधू म्हणजेच काय, सत्यशोधक समाजाचं मुखपत्र, सत्यशोधक समाजाचं मुखपत्र. ठीक आहे, त्यानंतर जे आहे हे जे आहे ते लक्षात ठेवा. आणि पुन्हा याच काळामध्ये खडकवासला धरण आहे त्याचे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा कोण होते, महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्या बांधकामामध्ये, ठीक आहे. ते पण एक महत्त्वाचं आहे, हे जे आहे ते लक्षात ठेवा दीनबंधू. आणि याच्यामध्ये जे आहे कामगारच्या चळवळीचे जे जनक आहे NM लोखंडे यांनी कामगारांच्याही जे आहे ते प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं आहे, ठीक आहे. दीनबंधूमधून पहिले संपादक होते कृष्णराव भालेकर आणि नंतर संपादक कोण झाले, NM लोखंडे, नारायण मेघाजी लोखंडे, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण हंटर कमिशन सोबत साक्ष. आणि साक्षमध्ये काय सांगितलं होतं, प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे असावे, अस्पृश्यांना पण शिक्षणाची सोय उपलब्ध असावी, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करावे अशी साक्ष 1882 हंटर कमिशन सोबत समोर दिली होती. आणि अशी यांच्या समोर साक्ष अजून कोणी दिली होती, पंडिता रमाबाई, ठीक आहे. त्यानंतर आता बघा 1888 ड्यूक ऑफ कॅनॉट आहे, हा जो आहे ते प्रिन्स होता, तू कुठून आला होता आपल्या इथे, तर तेव्हा शेतकऱ्याच्या वेशात उपस्थित झाले होते आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले होते त्यांनी, ठीक आहे. त्यानंतर हे महत्त्वाचं आहे, रावबहादूर वडेकर यांनी काय केलं होतं, मुंबईच्या याच्यात जे आहे ते त्यांना ज्योतिबांना महात्मा ही, ठीक आहे, पदवी दिली होती. हे महत्त्वाचं आहे, कोणी पदवी दिली होती, रावबहादूर वडेकर यांना, यांनी, ठीक आहे. तर हे एक लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर तृतीय रत्न काय, नाटक आहे, ठीक आहे. त्यानंतर शिवाजी महाराजाचा पोवाडा, आणि या पोवाड्यामध्ये त्यांनी कोणती पदवी घेतली आहे, कुळवाडी भूषण, कुळवाडी भूषण या नावाने जे आहे त्यांनी लेखन केलं आहे, शिवाजी महाराजाचा पोवाडा, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला जर माहीत असेल तर शिवाजी महाराजांची जी हे आहे रायगड याचं जीर्णोद्धार सुद्धा समाधीचा कोणी केला होता, पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी. हा फॅक्ट लपवला जातो, परंतु महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच पहिल्यांदा रायगडच्या शिवाजी महाराजांच्या समाधीचा हे केला होता. त्यानंतर ब्राह्मणांचे कसब, ठीक आहे, 1869. त्यानंतर गुलामगिरी, ठीक आहे, गुलामगिरीमध्ये काय सांगितलं आहे, अस्पृश्यतेवर हे केलेलं आहे, अज्ञानाने काय हे होतं त्याच्याबाबत लिखाण केलेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या आसूडमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न जे अजूनही सुटलेले नाही, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा, हे एवढे लिखाण जे आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे, ठीक आहे. तृतीय रत्न हे काय, अज्ञानाचं, ठीक आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले, आणि सारे अहित एका अविद्येने केले. तर हे जे आहे तृतीय रत्नमध्ये लिखाण केलेलं आहे त्यांनी, ठीक आहे. शिवाजी महाराजाचा पोवाडा, त्यानंतर ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी आणि शेतकऱ्याचे आसूड, हे एवढेही लक्षात ठेवा. आणि त्यानंतर अस्पृश्यांची कैफियत, हा कधी आला, त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला अस्पृश्यांची कैफियत, हे पण आहे ना त्यांचं ग्रंथ, कधी आला 1891 आफ्टर डेथ आलेला आहे तो, हे पण एक लक्षात ठेवा, ठीक आहे. इशारा हे पण एक मासिक होतं, सत्सार भाग एक भाग दोन हे पण आहे, अस्पृश्यांची कैफियत हे आहे. आणि त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म याला काय म्हटलं आहे, सत्यशोधक समाजाचे बायबल असं संबोधलं जाते. ठीक आहे, सत्यशोधक समाजाचे बायबल, ठीक आहे. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक आहे, याच्यामध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाचे पूर्ण जे आहे कार्यपद्धती कशी आहे काय आहे याच्याबाबत हे केलं होतं, ठीक आहे. ठीक आहे, त्यानंतर मान सन्मान काय आहे, ठीक आहे. महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचे आद्यजनक म्हणतात त्यांना, ठीक आहे. त्यानंतर शाहू महाराजांनी त्यांना काय म्हटलं आहे,
महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असं म्हटलं आणि महात्मा गांधींनी काय म्हटलंय, खरा महात्मा, ठीक आहे. सयाजीराव गायकवाडांनी काय म्हटलं, ठीक आहे, हिंदुस्थानचे बुकर दी वॉशिंग्टन, अशी त्यांना पदवी दिली. कोणी? सयाजीराव गायकवाड, ठीक आहे. सयाजीराव गायकवाडांनी काय म्हटलंय, हिंदुस्थानचे बुकर वॉशिंग्टन, ठीक आहे. आणि त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पण त्यांचा हे केलेलं आहे. पण आपल्यासाठी जास्त विचारू कोणता शकते, एक महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणी, शाहू महाराजांनी, आणि सयाजीराव गायकवाडांचं एक विचारेल, ठीक आहे. तर हे दोन्ही लक्षात ठेवा, दोन महत्त्वाचे आहे. फुलेंचे विचार काय आहे, त्यांनी ईश्वराला निर्मिक वगैरे लावलं, तर हे एवढं काही महत्त्वाचं नाही आहे, ठीक आहे. आता बाकीचं जे आहे ते जे पेपरचं आणि आहे, ठीक आहे, ते तुम्हाला सांगितलेलं आहे, तेवढं एक जे आहे ते लक्षात ठेवा. ठीक आहे, एवढे माहिती लक्षात ठेवा. त्यानंतर आपण लगेचच सावित्रीबाई फुलेला बघू. बघा, सावित्रीबाई फुलेचा जो जन्म आहे 1831 नायगाव, ठीक आहे, खंडूजी नेवसे पाटलांची काय होती मुलगी, 1831 जे आहे ते जन्म, ठीक आहे, आणि 1897 जे आहे ते मृत्यू. मृत्यू कशामुळे झाला, प्लेगने. याच वर्षी एन एम लोखंडेचा पण मृत्यू आहे 1897, ठीक आहे. प्लेगमुळे मृत्यू झाला, त्याच्यामुळे मृत्यूचं वर्ष तुमच्या लक्षात राहील, ठीक आहे. वडिलांचे नाव काय, खंडूजी नेवसे पाटील. परंतु त्या जास्त तर फेमस कोणत्या, प्रसिद्ध कोणत्या नावाने झाल्या, फुलेंच्या, ठीक आहे. त्यानंतर यांच्या कार्यामध्ये बघा, ठीक आहे, भारतातील पहिली स्त्री शिक्षिका आहे. त्यानंतर बघा, ज्योतिबा फुलेंचं जेवढं कार्य आहे ना, तेवढं चांगलं करायचं. त्या प्रत्येक कार्यामध्ये सहचारिणी म्हणून त्या प्रत्येक याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे, ठीक आहे. मग बालहत्या प्रतिबंधक गृह असो किंवा प्रत्येक याच्यात, फक्त यांच्याबाबत काय लिहायचं, सुबोध रत्नाकर आणि बावनकशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले, हे त्यांचं जे आहे ते ग्रंथसंपदा आहे कविता, तेवढंच एक चांगलं लक्षात ठेवायचं. बाकीचं जे आहे की 1854 काय, काव्य फुले हा जो आहे तो पहिला काव्यसंग्रह आला, आणि दुसरी महत्त्वाची बाब आहे बावनकशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे काय ग्रंथ. ह्या दोन गोष्टी जे आहे ते चांगलं लक्षात ठेवायच्या, ठीक आहे. बाकीचं जे आहे ते कोण आहे, ज्योतिबा फुल्यांचं जेवढं कार्य आहे त्या कार्यामध्ये एकदम जे आहे ते खांद्याला खांदा लावून कोण होत्या, सावित्रीबाई फुले सहभागी होत्या. मग दुसरं करायची गरज आहे का, नाही. तेच बालहत्या प्रतिबंध गृह, त्यानंतर त्यांनी शिक्षण घेतलं हे वगैरे. फातिमा बेग जे आहे त्यांनी यांना शिक्षणासाठी काय केलं होतं, प्रोत्साहित केलं, आणि शिक्षणाचं जे आहे ते त्यांची पहिली शिक्षिका त्याच होत्या, फातिमा बेग, ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातील स्त्रीमुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी त्यांना म्हटलं जाते, ठीक आहे. स्त्री शिक्षणाचा आद्य प्रवर्तक आहे, त्या शिकल्या म्हणून आपण शिकलो. भारतातील पहिली स्त्री शिक्षिका हे आपल्याला माहितीच आहे, पहिली मुख्याध्यापिका पण त्याच आहे, ठीक आहे. यांच्याबाबत फक्त हे दोन पॉईंट चांगले लक्षात ठेवा, बाकी सगळं ज्योतिबा फुल्यांना जे लागू आहे त्यांचे जे कार्य आहे तेच यांचे आहे. फक्त नाव काय माहीत पाहिजे, काव्य फुले पहिला काव्यसंग्रह. आता नावामध्येच काव्य आहे ना, त्याच्यामुळे ते. आणि सुबोध रत्नाकर, बावनकशी सुबोध रत्नाकर हे काय त्यांचा ग्रंथ, ठीक आहे. हे दोन माहिती पाहिजे. त्यानंतर आपण सयाजीराव गायकवाडांना बघू. ठीक आहे, सयाजीराव गायकवाड कुठचे होते, हे बडोदा संस्थानाचे दिवाण होते, ठीक आहे. सयाजीराव बघा, यांचा जन्म मृत्यू नाही, यांचे कार्यच महत्त्वाचे आहे. फक्त एक जे आहे ते नाव लक्षात ठेवा, मूळ नाव काय, गोपाळ काशीनाथ गायकवाड, ठीक आहे. गोपाळ काशीनाथ गायकवाड ज्यांचं जे नाव आहे सयाजीराव गायकवाड म्हणून प्रसिद्ध आहे, ठीक आहे. तर
तर हे एक लक्षात ठेवा, यांचं कार्य खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता बघा यांचे जे आहे ते प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करणारं पहिलं जे संस्थान आहे भारतातलं पहिलं राज्य ते कोणतं आहे, बडोदा. प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करणारे पहिले जे आहे ते संस्था. आता बघा ना, छानशी वी घटनादुरुस्ती 2002 नंतर आलं आपल्या इथे, आलं ना आर्टिकल 21A, पण पहिलं जे आहे ते 1893 काळात आहे, आहे ना. त्याच्यानंतर कोल्हापुरामध्ये पण झालं होतं, कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराजांनी केलं. ठीक आहे, परंतु पहिलं करणारं कोण आहे, बडोदा संस्थान, आणि त्याचे दिवाण कोण होते, सयाजीराव गायकवाड. ठीक आहे, आणि या सयाजीराव गायकवाडांनीच जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आहे ते काय दिलं होतं, शिक्षणासाठी मदत केली होती, उच्च शिक्षणासाठी. ठीक आहे, त्यानंतर अस्पृश्यांसाठी शाळासुद्धा चालू केलेली आहे. हे एक लक्ष ते पहिलेचं जे आहे ते लक्षात ठेवा. आणि त्यांनी कोणाकोणाला, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनाही शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली होती. त्यानंतर बडोदा संस्थानामध्ये घटस्फोटाचा कायदा लागू केला होता, आणि असं करणारंसुद्धा पहिलं संस्थान होतं, नाही तर घटस्फोटाचा हक्क नव्हता. बघा, हिंदू कोड बिलामध्ये तो हक्क नंतर आला, 1917 जे आहे ते कोल्हापूर संस्थानामध्ये लागू झाला, पण त्याच्याही पहिले घटस्फोट देण्याचा जो कायदा आहे तो करणारं पहिलं राज्य कोणतं आहे, बडोदा. ठीक आहे, कोणतं, सयाजीराव गायकवाड. म्हणजे प्राथमिक शिक्षण सक्तीचे मोफत करणारं पण ते आहे, आणि घटस्फोटाचा अधिकार देणारं सुद्धा कोणतं आहे, बडोदा संस्थान आहे. आणि 1917 मग तिकडे कोल्हापूर संस्थानामध्ये आला. ठीक आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. दोन तुम्हाला विचारले जाईल, कारण ते दोनही स्त्री सुधारणेच्या संदर्भात आहे, स्त्री अस्पृश्य सुधारणा आणि घटस्फोटाचा कायदा. स्त्रियांना, हिंदू स्त्रियांना कधी मिळाला, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून मिळाला. अदरवाईज विवाह म्हणजे काय, हिंदू धर्मामध्ये एकदम काय म्हणते त्याला, कोणता तरी उच्च संस्कार आहे, त्याच्यामुळे स्त्रियांनी तो कसाही असला नवरा तरी तो टिकवायचा मरेपर्यंत, घटस्फोट द्यायचा नाही. ठीक आहे, पोटगी तर मागायचीच नाही, अशा प्रकारचं जे आहे ते हे होतं. परंतु हिंदू कोड बिल आलं त्याच्यामुळे घटस्फोटाचा अधिकार मिळाला, पाहिजे नाही का, जर चांगलाही नसेल नवरा तरी राहायचं का. किंवा पुरुषांच्या बाबतीत बघा ना, बायको चांगली नसेल तरी राहायचं का, पटतही नाही तरी राहायचं, मारायचं रोज पण सोबत राहायचं, असं आहे का ते, नाही ना. हो म्हणते, कोण आहे हो वालं, काय हो राहायचं, मग तुम्हाला तुम्ही तसंच करा. ठीक आहे, तुम्हाला जास्त घाय झाली आहे वाटतंय ना, घाय झाली आहे का, पहिले जॉबवर लागा ना, नाही तर खरंच तुम्हाला तसं होईल. आणि आता जमाना बदलला आहे बरं, बाया मार नाही खाणार, आता बाया मार देणार, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. हां ठीक आहे, बदलला ना. एक मिनिट, त्यानंतर आपण विठ्ठल रामजी शिंदेला बघू. घटस्फोट देण्यासाठी पहिले लग्न झालं पाहिजे, आणि लग्न होण्यासाठी पहिले नोकरी पाहिजे, आणि नोकरी पाहिजे म्हणून इथंच राहा. ठीक आहे, नंतरचे स्वप्न पाहू नका. बिना नोकरीनं होते का लग्न, होते का, करून टाका मग, आम्हालाही बोलवा जेवाला. बिना यानं होते का, कोण देते पोरगी. आणि दिली पोरगी तर पार्लरचा खर्च केला नाही म्हणून सोडूनही जाते बरं, आता नवीन डिवोर्स होण्याचे कारण आहे ते. ठीक आहे, बघा विठ्ठल रामजी शिंदे आहे, आता जाग्यावर या, झालं झालं, इथेच या. हां, विठ्ठल रामजी शिंदे, जन्म कधी आहे त्यांचा, 1873. 1873 जन्म म्हणजे बघा कधी, सत्यशोधक समाजाची ज्या वर्षी स्थापना झाली त्याच वर्षी विठ्ठल रामजी शिंदेंचा जन्म आहे. यांच्यावर पण खूपदा प्रश्न पडते, कारण यांनी जे आहे ते अस्पृश्यता सुधारण्यासाठी खूप चांगलं काम केलं आहे, स्त्रियांसाठी सुद्धा काम केलेलं आहे. ठीक आहे, एक जे आहे ते विठ्ठल रामजी शिंदे आणि यांची बहीण आहे जनक्का शिंदे, दोघांवरही प्रश्न विचारले जाते. ठीक आहे, त्यानंतर मृत्यू कधी आहे, 1944, त्याच्यामुळे यांनी जे आहे ते काँग्रेसमध्ये सुद्धा कार्य केलं आहे, तर हे पण एक लक्षात ठेवा, इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये. ठीक आहे, आता बघा 1898 यांनी काय घेतली होती, प्रार्थना समाजाची
दीक्षा घेतली आणि या प्रार्थना समाजाच्या माध्यमातूनच त्यांनी ठीक आहे युनिटेरियन या असोसिएशनमध्ये त्यांना काय झाली होती धर्मशास्त्राचा बघा तौलनिक धर्मशास्त्राचे शिक्षण घेण्यासाठी प्रार्थना समाजाची त्यांना स्कॉलरशिप मिळाली होती आणि त्याच्या माध्यमातून ते अमेरिकन युनिटेरियन असोसिएशन इथे गेले होते आणि तिथे जाऊन जे आहे ते त्यांनी मँचेस्टर कॉलेजमध्ये शिक्षण घेतले होते त्याच्यामध्ये त्यांचा विषय कोणता होता तौलनिक धर्मशास्त्राचे शिक्षण धर्माचं जे आहे ते तौलनिक अभ्यास करायचा याच्यासाठी ते कुठे गेले होते प्रार्थना समाजातर्फे कुठे गेले होते अमेरिकन युनिटेरियन असोसिएशन तिथे गेलेले होते ठीक आहे त्यानंतर इंग्लंडहून परत येताना त्यांनी काय ॲम्स्टरडॅम इथे पण जे आहे ते आंतरराष्ट्रीय उदारधर्म इथे पण त्यांनी हिंदुस्थानचा उदारधर्म हा प्रबंध जे आहे ते वाचला होता ठीक आहे तर हे एक लक्षात ठेवा पण हे महत्त्वाचं आहे 1901 ठीक आहे ते जे आहे ते स्कॉलरशिप घेऊन गेलेले होते ते माहिती पाहिजे आणि कशासाठी गेले होते धर्मशास्त्राचा अभ्यास आणि ह्या राज्यसेवा प्रिलिम्सला प्रश्न पहिलेच पडला आहे ठीक आहे प्रार्थना समाजाने स्पॉन्सर केलं होतं त्यांना ठीक आहे तर त्याच्यावर ऑलरेडी प्रश्न पडला आणि यांच्यावर पगडा कोणाचा होता प्रार्थना समाजाचा प्रार्थना समाजाचा होता तिथे तुम्हाला ब्राह्मो समाज दिलं होतं ठीक आहे तर राज्यसेवा प्रिलिम्सला प्रश्न पडला म्हणून महत्त्वाचा आहे ठीक आहे त्यानंतर बघा सुबोध पत्रिकेमध्ये लेखन पण केलं आहे त्यांनी आणि एक लक्षात घ्या हा जो आहे तो तुम्हाला 1905 त्यांनी अहमदनगरजवळ भिंगार या गावी काय केलं होतं अस्पृश्य बांधवांना संबोधित केलं आणि इथूनच त्यांनी अस्पृश्य सुधारण्याच्या कार्याला सुरुवात केली कुठे भिंगार अहमदनगर 1905 आणि समोरच मग जे आहे म्हणूनच 1906 काय आलं डिप्रेस क्लासेस मिशन ऑल इंडिया डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली AIDCM ठीक आहे का बरं 5 काय झालं भिंगार या गावी अहमदनगर तिथे जे आहे त्यांनी अस्पृश्यांबाबत जे आहे ते हे केलं आणि तिथूनच त्यांच्या कार्याची सुरुवात झाली आणि म्हणून 6 जे आहे डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली ठीक आहे इथं काय होतं अस्पृश्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणे आणि जे आहे जे लोक जे आहे मागासलेले लोक आहे यांच्या जे आहे ते यांच्यासाठी कार्य करणे हे याचं उद्धारासाठी कार्य करणे हे याचं उद्दिष्ट होतं ठीक आहे मुंबई येथे केली आहे 1906 डिप्रेस क्लासेस मिशन माहिती पाहिजे आपल्याला ठीक आहे खूप म्हणजे बेसिक फॅक्ट आहे हा तुमच्या कंटेंटचा भाग आहे म्हणून पाठच पाहिजे ठीक आहे त्यानंतर 1910 याच्यावर प्रश्न पडतो मुरळी प्रतिबंधक सभा मुरळी माहिती आहे का तुम्हाला त्या काळामध्ये असं जे आहे ते मुलांना ते आपल्या इथे काय सोडवते काहीतरी नाव म्हणून हां ते नावानी सोडते ना मुलांना मुलींना तर त्याप्रमाणे ते मुरळी जे आहे ते प्रथा आहे तिला तो एक आपला कोणाचा तो याचा पिक्चर नाही आहे का नाही आपला याचा पिक्चर नाही का आपला तो कोण आहे रितेश देशमुखचा त्यांचा डबल रोल दाखवला आहे आणि एका पोराला देवाच्या नावाने सोडला आहे हां माऊली माऊलीमध्ये कसं ते देवाच्या नावाने सोडला आहे नवसाचा होता म्हणून तर ते तशा प्रकारे जे आहे देवाच्या नावाने जे आहे ते सोडलं जायचं आणि ती जी प्रथा आहे मुरळी ठीक आहे त्याला मुरळी प्रथा म्हणायचं त्याचे जे आहे ते प्रतिबंधकसाठी जे आहे ते बंद करण्यासाठी त्यांनी कार्य केलं आहे ठीक आहे तर ते पण लक्षात ठेवा त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये त्यांनी अस्पृश्यता जे आहे ते निवारणासाठीचा ठराव संमत केला होता आणि याला गांधीजींनी सुद्धा पाठिंबा दिलेला होता ठीक आहे हे लक्षात ठेवा 1917 काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये आणि गांधीजींनी त्याला सपोर्ट केला होता हे पण लक्षात ठेवा त्यानंतर अखिल भारतीय अस्पृश्यता परिषद 1918 ठीक आहे मुंबई येथे भरली सयाजीराव गायकवाडचे काय होते अध्यक्ष होते हे पण माहिती पाहिजे आपल्याला हे 3 फॅक्टही माहिती पाहिजे तुम्हाला हे विचारण की इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये आतापर्यंत सामाजिक प्रश्नाबद्दल हे नव्हतं अस्पृश्यांबाबत जे तिथे जागरूकता नव्हती परंतु असा ठराव कोणी मांडला होता विठ्ठल रामजी शिंदेंनी आणि त्यांच्यावर काँग्रेसचा पगडा होता काँग्रेसमध्येही त्यांनी काम केलं होतं ठीक आहे निवडणूक पण लढवली होती काँग्रेसतर्फे ठीक आहे आणि याला गांधीजींनी पाठिंबा दिला होता हे पण लक्षात घ्या ठीक आहे त्यानंतर एक महत्त्वाचं हे आहे बघा त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं आहे भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न ठीक आहे हे त्यांचं काय आहे निबंधासारखं बुक आहे 1936 याच्यावर खूपदा प्रश्न पडला आहे कोणतं भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न याच्यावर त्यांनी प्रबंध लिहिला होता 1936 अतिशय इम्पॉर्टंट आहे ते एक लक्षात ठेवा आणि माझ्या आठवणी आणि अनुभव मागच्याच वर्षी प्रश्न पडला पण त्याच्यामध्ये त्यांनी चुकवलं होतं ते माहिती म्हणजे टायपिंगमध्ये चुकली होती त्याच्यामुळे तो रद्द झाला होता हे त्यांचं काय होतं आत्मचरित्र माझ्या आठवणी आणि अनुभव ठीक आहे आणि भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न ह्या दोन्ही याच्यावर वारंवार प्रश्न पडते आहे
ठीक आहे 1906 चं ऑल इंडिया डिप्रेस क्लासेस मिशन आणि त्यानंतर जे आहे 1936 चं जे आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर माझ्या आठवणी आणि अनुभव हे आत्मचरित्र. इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते राहिलेले आहे. त्यांच्या जे आहे ते गांधीजींच्या सत्याग्रहामध्ये पण त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये पहिल्यांदा अस्पृश्यतेचा जो ठराव मांडला होता निवारणाचा, तो ठराव पण त्यांनीच मांडलेला होता आणि त्याला गांधीजींनी जे आहे ते हे केलं होतं. हे दोन फॅक्ट चांगले लक्षात ठेवा. ठीक आहे, हे एवढे खूप 5-6 लाईन झाले असेल जास्तीत जास्त. ठीक आहे, या 5-6 लाईनच तुम्ही चांगल्या ठेवल्यानंतर तुमचा प्रश्न सुटते. कारण आपण काय बघत आहे, प्रिलिम्सचं. आणि प्रिलिम्सला जे आहे ते अतिशय बेसिक प्रश्न राहते, खूप जास्त हे राहत नाही. पण आपण काय करतो, खूप फाटपसरा वाचतो, रिव्हिजन एकाही याची करत नाही आणि मग वेळेवर आपल्याला काहीच आठवत नाही. त्याच्यामुळे भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, त्यानंतर माझ्या आठवणी अनुभव, 1906 डिप्रेस क्लासेस मिशन, 10 मुरळी प्रतिबंधक सभा हे माहिती पाहिजे आणि त्यानंतर त्यांच्या ज्या आहे ते 1-2 अजून माहिती, एवढं तुम्हाला पाठच पाहिजे. ठीक आहे, ह्या 4-5 याच्यावरच तुम्हाला उत्तर सुटणार आहे. आणि नवीन जर कंटेंट आला, ठीक आहे, तर तुम्हाला ऑप्शन अशा प्रकारचे असन का ते तुमच्या माहितीवरून उत्तर आले पाहिजे. 4 स्टेटमेंट दिले, आयोग काय करते, 3 तुमच्या माहितीतले देते किंवा 2 तुमच्या माहितीतले आणि 2 काय देते, नवीनच देते. पण ऑप्शन कसे असते, प्रश्न कठीण का सोपा हे कोण ठरवते, ऑप्शन. मग ऑप्शनच अशा प्रकारचे असते की आपल्या माहितीच्या बेसिसवर उत्तर निघालं पाहिजे. ठीक आहे, तर ते तुम्हाला कळलं पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघून घेऊ. 1 मिनिट. बघा, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरही दरवर्षीच प्रश्न येतो, दरवर्षी एक प्रश्न असतोच. ठीक आहे, आता यांचं कार्य खूप मोठं आहे, 35-34 पेजचं आहे. पण त्याच्यातलं आपण इम्पॉर्टंटच घेणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हालाही माहीत आहे, जन्म कधी झाला, 1891 आणि मृत्यू 1956. ठीक आहे, 1891 जन्म कुठे झाला, महू. ठीक आहे, महू तुम्हाला माहीत आहे, लष्करी छावणी होती, इथेच काय झाला आहे, जन्म झाला आहे त्यांचा. ठीक आहे, त्यानंतर 1956 ज्या वर्षी त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्याच वर्षी त्यांचा मृत्यू झाला आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे. बघा, 14 एप्रिल 1891 जन्म, 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन म्हणून जे आहे ते साजरा केला, सॉरी त्याला जे आहे ते हे केलं जाते, तो 1956 त्यांचा मृत्यू आहे. ठीक आहे, महू मध्य प्रदेशमध्ये लष्करी छावणी आहे, तिथे त्यांचा जन्म. ठीक आहे, त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं, रामजी मालोजी सपकाळ. ठीक आहे, आणि हे लक्षात घ्या, हे जे आहे त्यांचे वडील जे आहे ते कोण होते, सैन्यामध्ये सुभेदार. हे लक्षात ठेवा, सैन्यामध्ये सुभेदार होते, याच्यावरही प्रश्न पडतो. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. आईचं नाव काय, भीमाबाई. त्यांचं नाव काय, भीमराव रामजी सपकाळ. आणि मग त्यांच्या यांचं शिक्षकाचं नाव होतं आंबावडेकर, ते त्यांनी आंबेडकर म्हणून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे त्यांचं आडनाव काय होतं, सपकाळ. आणि त्यांचे वडील कोण होते, सैन्यामध्ये सुभेदार, याच्यावर प्रश्न पडतो. हे चांगलं लक्षात ठेवा, मेन्सला एकदा पडला आहे त्याच्यामुळे तो प्रिलिम्सलाही पडू शकतो. नेक्स्ट जे आहे, त्यांनी काय केलं, 1908 मॅट्रिक केली. बघा, हे तुम्हाला विचारणार नाही, बी ए कुठून केलं हे नाही, परंतु त्या तुम्हाला काय विचारते बघा, त्यांनी जे आहे कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून जे एम एची पदवी घेतली त्यावेळेस त्यांचा जो आहे तो हे काय होता, कोणत्या विषयावर घेतली, तर प्राचीन भारताचा व्यापार. ठीक आहे,
ट्रेड इन एन्शियंट इंडिया, प्राचीन भारताचा व्यापार, या याच्यावर त्यांना कोलंबिया विद्यापीठाची काय मिळाली, MA ची पदवी. ठीक आहे, मास्टर ऑफ आर्ट्स कोणत्या विषयावर, प्राचीन भारताचा व्यापार, हे नोट डाऊन करून ठेवायचा. PhD कोणत्यामध्ये आहे ते पण विचारते, DSC कोणत्या विषयावर आहे ते पण विचारते. ठीक आहे, त्याच्यामुळे ते माहिती पाहिजे. 1915 जे आहे ते वर्ष माहीत नसलं तरी चालते, परंतु MA जे भेटलं त्याच्यासमोर ॲरो देऊन लिहून ठेवायचं, प्राचीन भारताचा व्यापार, याच्या बेसिसवर ते कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून झाले होते. ठीक आहे, सयाजीराव गायकवाडांनीच त्यांना मदत केली होती शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी. ठीक आहे, ते एक फॅक्ट लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्यांनी जे आहे ते PhD केली आहे. ठीक आहे, PhD कोणत्या विषयावर केली कोणाला माहीत आहे का? कोणत्या विषयावर केली आहे PhD? कोणता आहे? प्रॉब्लेम ऑफ रुपी आहे ना, एक तो आहे DSC प्रॉब्लेम ऑफ रुपी, भारतीय रुपयाचा प्रश्न, आणि ज्याच्या बेसिसवरच काय झालं, RBI ची स्थापना, तो जो हे लिहिला आहे. आणि त्याच्यानंतर PhD चा कोणता आहे, आय थिंक नॅशनल काहीतरी आहे, नॅशनल इंटरेस्ट असं काहीतरी जे आहे ते विषय आहे, त्याच्यावर त्यांनी PhD केली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा 31 जानेवारी बघा 100 इयर कम्प्लीट झाले, म्हणून जे आहे ते कंबाईन मेन्सला जे आहे त्याच्यावर प्रश्न पडला. ठीक आहे, कंबाईन मेन्स 2020 100 इयर कम्प्लीट झाले. 1920 मुकनायक हे पाक्षिक सुरू केलं, याला अर्थसहाय्य कोणी केलं होतं, शाहू महाराजांनी. आणि याच्यावर जे आहे कशामध्ये, कशावर लेखन केलं होतं, तर अस्पृश्यता सुधारणेवर. तुम्हाला प्रश्न टाकला होता की अस्पृश्यता सुधारण्यासाठी कार्य करणारं कोणतं जे आहे ते वृत्तपत्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर ते कोणतं आहे, मूकनायक आहे. ठीक आहे, हा प्रश्न कंबाईन मेन्स 2020 जी 2022 झाली आहे मेन्स, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पडला होता PSI च्या याला. ठीक आहे, तर हे एक लक्षात ठेवा. 1920 100 वर्ष कम्प्लीट झाले. त्यानंतर ठीक आहे, लंडन विद्यापीठातून DSC आहे. ठीक आहे, प्रॉब्लेम ऑफ रुपी, आणि त्यानंतर बाराट लॉ पण आहे. ठीक आहे, समोर जाऊन जे आहे, ठीक आहे, हे कार्य महत्त्वाचे आहे. 1920 जे आहे ते कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे, ठीक आहे, काय भरली होती, अस्पृश्यता परिषद, ज्याचे डॉक्टर बाबासाहेब अध्यक्ष होते. ठीक आहे, तर हे एक लक्षात ठेवा. बघा 1818 जी परिषद आहे, अस्पृश्यता निवारण परिषद, जी मुंबईला भरली होती, त्याचे अध्यक्ष कोण आहे, सयाजीराव गायकवाड, याच्यावर तुम्हाला प्रश्न पडला आहे. आणि दुसरी जी आहे ते 1920 जी आहे त्याची कोण आहे, माणगाव परिषद, त्याचे अध्यक्ष कोण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, आणि हे इथं जसं लक्षात आहे तसं पेपरमध्येही आलं पाहिजे आणि रिझल्ट आला पाहिजे, या अँगलनी हे करा. ठीक आहे, त्यानंतर प्रमुख पाहुणे कोण होते, राजर्षी शाहू महाराज. आणि यांनी काय केलं होतं की आता जे आहे अस्पृश्यांचा कैवारी म्हणून कोणाचा उल्लेख केला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आणि समोरचं कार्य त्यांच्याकडे सोपवलं होतं. ठीक आहे, 1920 परिषद. त्यानंतर 1924 बहिष्कृत हितकारणी सभा आहे. ठीक आहे, त्यानंतर जे आहे या सभेचं ब्रीदवाक्य काय होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ठीक आहे, तर हे अतिशय महत्त्वाचं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, बहिष्कृत हितकारणी सभा 1924. ठीक आहे, त्यानंतर एकंदरच जे आहे ते पुन्हा मुंबई कायदे मंडळाचे सदस्य होते 26 ते 36 काळामध्ये. ठीक आहे, ब्रिटिश शासनाच्या याच्यात. समोर जे आहे ते याच्यानंतर 27 बघा, मार्च 27 काय आहे, महाड येथे चौदार तळे सत्याग्रह. कुठे आहे, रायगडाच्या पायथ्याशी. ठीक आहे, महाड येथे चौदार तळे सत्याग्रह आहे. आणि त्याच नंतर याच वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये काय केलं आहे, मनुस्मृतीचं दहन. बघा मार्च महिन्यात पहिले चौदार तळे सत्याग्रह, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर काय केलं आहे, त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 1927 काय केलं, मनुस्मृतीचं दहन केलं. ठीक आहे, त्यानंतर पुढे जे आहे बहिष्कृत भारत 1927 काय आहे, पाक्षिक चालू केलं, म्हणजे पहिले मुकनायक होतं नंतर बहिष्कृत भारत. त्याचं उद्दिष्ट काय होतं, तर बहिष्कृत हितकारणी सभा आहे तिचं काय करायचं, कार्याचा प्रसार करायचा. ठीक आहे, त्यानंतर समाज समता संघाची स्थापना, समाज समता संघ आहे हा, याच्या अंतर्गत काय केलं आहे, तर
जे लोक आहे यांचा सहभोजनाचा एकत्रित सहभोजनाचा काय उच्च वर्णीय आणि निम्न वर्णीय असा भेद होता ना, तर त्यांचा सहभोजनाचा जो आहे तो हे पण चालू केला आहे त्यांनी, म्हणजे कार्यक्रम ठेवला होता एकत्र भोजन. आणि त्यांना लोकमान्य टिळकांचे जे पुत्र आहे त्यांनी सुद्धा काय केली होती, मदत केली होती. हे एक लक्षात ठेवा. समाज समता संघ 1927 आणि त्याच्या अंतर्गत समता हे जे आहे ते मासिक काढलं होतं आणि याचंच पुढे रूपांतर आणि एक जनता काढलं होतं आणि जनताचं रूपांतर पुढे प्रबुद्ध भारत झालं 1957 आफ्टर डेथ. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा जे आहे भारत भूषण प्रिंटिंग प्रेस वगैरे आहे. आणि बघा 1927 आहे मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. बघा मार्च जे आहे 1927 या वर्षी काय केलं, तुम्हाला विचारणारे जे आहे क्रमाने काय विचारलं जाते. मार्च 1927 काय केलं, काय आहे चौदार तळे सत्याग्रह. चौदार तळे आताच येऊन गेलं 20 मार्च, कालचं झालं आय थिंक. आणि त्यानंतर डिसेंबर, तारीख नसली माहीत तरी चालते, परंतु डिसेंबर 1927 काय झालं, मनुस्मृतीचं दहन तेही तिथेच झालं आहे रायगडाच्या पायथ्याशी. ठीक आहे. 11th हिस्ट्रीमध्ये जेवढं दिलं आहे तेवढं जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला तेवढ्या याच्यावर प्रश्न सुटतात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे 1928-29 या काळात सायमन कमिशन सोबत जे आहे ते काय दिलं आहे, साक्ष दिली आहे, तर हे पण एक लक्षात ठेवा. आणि 1930 पासून जवळपास 34 पर्यंत चाललेला लॉंग टर्मचा जो त्यांचा सत्याग्रह होता तो कोणता होता, काळाराम मंदिर प्रवेश. काळाराम मंदिर नाशिकचं आहे तिथे प्रवेश मिळावा म्हणून जवळपास कंटिन्यू 4 वर्ष त्यांचा 1930 पासून 34 पर्यंत तो जो आहे एक सत्याग्रह चालला होता. तर नाशिक काळाराम मंदिर सत्याग्रह हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर सायमन कमिशन सोबत समोर साक्ष दिली आहे ते पण माहिती पाहिजे आपल्याला. ठीक आहे. तिन्ही गोलमेज परिषदांना होते जातीय निवाडा. त्यानंतर पुणे करार सप्टेंबर 1932 ते एरवडाच्या तुरुंगात झाला होता म्हणून त्याला जे आहे ते हे केलं जाते. ठीक आहे. त्याच्यामध्ये अस्पृश्यांकडून किंवा अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सही केली, तर काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून मदन मोहन मालवीय, कारण की गांधीजी उपोषणाला बसलेले होते, आमरण उपोषण होतं, त्याच्याच्या सही पेन नसून पकडणं होत म्हणून मालवीयांनी सही केली. ठीक आहे, असं लक्षात ठेवायचं. आता आमरण उपोषणाला असलं लक्षात ठेवण्याशी मतलब आहे, झालं काय ते का घेणं देणं आपल्याला, मला सांगा आमरण उपोषणाला बसले उठणं होते का बोलणं होते का, म्हणून मग त्यांनी आपला प्रतिनिधी निवडला कोणाला, मदन मोहन मालवीयला, आणि त्यांना सही करायला लावली, तर तुम्ही विसरणार नाही. ठीक आहे. त्यानंतर येवला नाशिक इथे काय म्हटलं आहे, हे 1935 हे महत्वाचं आहे. येवला नाशिक इथे त्यांनी घोषणा केली होती, हिंदू म्हणून जन्माला आला तरी हिंदू म्हणून मरणाला नाही, म्हणजे कोणत्या धर्मात जन्माला येतो हे माझ्या हाती नव्हतं, ते बाय चॉईस नव्हतं, बाय चान्स जन्माला आलो, पण बाय चॉईस मी मृत्यू दुसऱ्या धर्मामधून करणार. ठीक आहे. तर ते एक लक्षात ठेवा, आपल्या हाती आहे का नाही. 1936 जे आहे ते स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना. ठीक आहे. त्यानंतर 1942 काय आहे, ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशन. ठीक आहे. 1936 काय आहे, स्वतंत्र मजूर पक्ष. 36 तिथून 6 वर्षांनी ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशन. ठीक आहे. हे सगळे 11th हिस्ट्रीमध्ये आहे, 11th हिस्ट्रीमध्ये बॅक टू बॅक. आणि तुम्हाला काय विचारते, वर्ष आणि त्यांचे कार्य, तेवढ्याच ज्या आहे त्या गोष्टी चांगल्या आहे. त्यानंतर पुन्हा एक आहे साऊथ बरो कमिटी आली होती, माहीत आहे का कोणाला, साऊथ बरो कमिटी हे मतदान कमिटी होती, मतदानाचा अधिकार कोणाला कोणाला द्यायचा याच्यावर दोघा लोकांनी साक्ष दिली होती याच्यासमोर. एक होते विठ्ठल रामजी शिंदे आणि दुसरे कोण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विठ्ठल रामजी शिंदे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. साऊथ बरो कमिटी मतदान कमिटी पण म्हणतात याला, त्या कमिटीसमोर साक्ष दिली होती. ठीक आहे. साऊथ बरो कमिटी लिहून ठेवा ते. ठीक आहे. आणि त्यानंतर 1942 बघा मजूर मंत्री म्हणून त्यांनी गव्हर्नर जनरलच्या याच्यात कार्य केलं होतं आणि मजूर मंत्री असताना त्यांनी डिअरनेस अलाउन्स, माहिती आहे तुम्हाला महागाई भत्ता, मॅटर्निटी लीव, स्त्रियांना जे आहे जे मॅटर्निटी लीव असते मातृ याच्यासाठी मातृत्व रजा ते त्यांनीच लागू केली आहे. त्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्स लागू केला, म्हणजे जे काही कामगारांच्यासाठीचे जे महत्त्वाचे हे आहे ते सर्व जे आहे ते लागू, किमान वेतन हे सगळं लागू जे आहे ते मजूर मंत्री असताना केले. म्हणजे आता तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट बनल्यावर तुम्हाला डिअरनेस अलाउन्स मिळेल, महागाई भत्ता,
खूप असतो 38%, तो कसा काय मिळणार आहे? कारण त्याची सुरुवात कुठून होती? बाबासाहेबांच्या काळ म्हणजे मजूर मंत्री असतानाच्या काळात. आणि ते कधी 1942 कोणाच्या? ब्रिटिशांच्या जे आहे गव्हर्नर जनरल होते त्याच्या अंतर्गत जेव्हा मजूर मंत्री होते, ठीक आहे. त्यानंतर 1945 पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि त्याच्या अंतर्गतच जे आहे ते सिद्धार्थ कॉलेज कुठे होतं? मुंबईला. आणि मिलिंद कॉलेज कुठे होतं? औरंगाबाद. दोन्ही माहीत पाहिजे, सिद्धार्थ कुठे आहे मुंबईचा आणि मिलिंद कुठचा आहे औरंगाबादचा. सिद्धार्थ मुंबईचा आणि मिलिंद औरंगाबादचा, असं लक्षात ठेवा. पीपल एज्युकेशन सोसायटी, ठीक आहे, लोकांना शिकवण्यासाठी होती ती, ठीक आहे. त्यानंतर मसुदा समितीचे अध्यक्ष होते 29 ऑगस्ट, ते आपल्याला माहितच आहे. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री आहे आणि हे असतानाच त्यांनी हिंदू कोड बिल तयार केलं. आणि हिंदू कोड बिल म्हणजेच काय आहे याचा हे याच्यावरूनच त्यांचा वाद निर्माण झाला होता. आणि समोर जाऊन जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिल्यावर ते पंडित जवाहरलाल नेहरूंनी पारित केलं, ठीक आहे. हिंदू कोड बिल म्हणजे हिंदू स्त्रियांच्या मुक्तीचं हे आहे, कारण त्याच्यामध्ये काय आहे बघा, घटस्फोटाचा अधिकार आहे. दुसरं, त्यानंतर पोटगी मिळवण्याचा, घटस्फोट झाल्यानंतर. त्यानंतर स्त्रियांना वारसा कायद्यानुसार जे आहे ते संपत्ती मिळवण्याचा अधिकार. आणि चौथा अधिकार होता तो म्हणजे वारसा कायद्यानुसार संपत्ती आणि संपत्ती धारण करण्याचा अधिकार. असे चार जे आहे ते कायदे या कशामध्ये होते? हिंदू कोड बिलामध्ये. आणि हे कोणासाठी होतं? हिंदू स्त्रियांसाठी. हे जर नसतं तर तुम्ही तुमच्या नावावर प्रॉपर्टी ठेवू शकला नसता आणि तुमच्या वडिलांची जमीन आहे. पहिल्याच्या काळात होतं ना असं, एकटी मुलगी असं ना, तसं मी एकुलती एक आहे, माझ्या वडिलांची जी शेती आहे त्याच्यात वारशानुसार मला अधिकार मिळणार नाही, काकाच्या पोराला भेटत. अशा प्रकारची जे आहे ते पहिले हे होती, कारण स्त्री जी आहे ते वारस समजली जात नव्हती. ते काय? चोराचं धन आहे, लोकांच्या घरी पाठवून द्यायची, अशा प्रकारची हे होती. तर ते हिंदू कोड बिलामुळे झालं. त्याच्यामुळे आता स्त्रियासुद्धा, बघ, मुलगी एकटी असो किंवा मुलगा मुलगी दोघं असो, तरी वारशानुसार दोघांनाही समान अधिकार आहे ना शेतीमध्ये, प्रॉपर्टीमध्ये वडिलांच्या, आणि हेरिटेजनुसार आहे. बघा, तुमच्या वडिलांनी विकत घेतली असेल तर त्याच्यावर त्यांची मर्जी आहे कोणाला द्यायची, पण तुमच्या आजोबाची असणार ते तुमच्या वडिलाला वारशानुसार मिळाली तर हेरिटेजनुसार त्यांच्या मुलाला मिळाली पाहिजे. मग ते मुलगी असो किंवा मुलगा, पहिले हिंदू धर्मामध्ये ते मुलीला जे आहे ते हक्कच नव्हता. त्यानंतर संपत्ती धारण करण्याचा नव्हता, म्हणजे तुम्ही कितीही जे तुमच्या नावावर प्रॉपर्टी ठेवू शकत नव्हते. त्यानंतर तिसरी गोष्ट, घटस्फोटही नव्हता आणि त्यानंतर पोटगी मागण्याचाही हक्क नव्हता. तर हे सगळे जे आहे ते कोणामुळे भेटले? हिंदू कोड बिल. आणि त्याच्यासाठीच त्यांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. या हिंदू कोड बिलाला श्यामाप्रसाद मुखर्जींनी काय केलं होतं? राजेंद्र प्रसाद यांनी विरोध केला होता, कारण याच्याने हिंदू धर्म उद्ध्वस्त होईल असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हे 11th हिस्ट्रीमध्ये दिलं आहे, मी काय आपल्या मनाने सांगत नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी जे आहे तुम्हाला माहीत आहे 1950 14 ऑक्टोबर 1956 त्या हे काय घेतली आहे? बौद्ध धर्माची दीक्षा नागपूर येथे. तर ते 14 ऑक्टोबर लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि हे विचारत नाही कोणी दीक्षा दिली, ठीक आहे, मला लक्षात ठेवायचं तर ठेवून द्या, पण विचारत नाही तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांचं जे आहे 6 डिसेंबर 1900 कुठे? चैत्यभूमी मुंबई येथे काय झालंय? त्यांना समाधी मिळाली. दिल्ली येथे त्यांचं काय झालंय? महापरिनिर्वाण. आणि 1991 बघा, 1891 जन्म आहे. त्यानंतर घटना समितीमध्ये एवढं चांगलं कार्य केलं तरी 100 वर्षांनी त्यांना नंतर 1991 म्हणजे 56 मृत्यू झालाय, त्याच्यानंतर 1991 उजाडावं लागलं भारतरत्न मिळवण्यासाठी, म्हणजे देण्यासाठी. तर भारतरत्न कधी मिळालं? 1991. आणि एकट्या बाबासाहेब आंबेडकरांना जेवढं कार्य हिंदू स्त्रिया किंवा कुठल्याही स्त्रिया उद्धारासाठी केलं तेवढं सगळ्यांचं कार्य आणि एकट्या बाबासाहेबाचं कार्य याच्यात जर तुलना करतो म्हटलं तर सगळ्यापेक्षा जास्त एकट्याच माणसांनी खूप कार्य केलं आहे. कारण घटनेमधल्या सगळ्या तरतुदी, बाबासाहेब आंबेडकर तिथे जर नसते तर त्या तरतुदी नसत्या तिथे. कारण तुम्ही हिंदू कोड बिलावरून घ्या उदाहरण, त्या नसत्या. आणि त्यांनी जे उद्धार जे आहे ते म्हटलं ते केवळ कोणत्या दलित स्त्रियांचं नाही म्हटलं, त्या सर्व स्त्रियांची गोष्ट करते. त्याच्यामुळे त्यांनी जे आहे ते सप्रेस क्लासेसमध्ये जेवढे लोक येते ते कुठल्या जातीचे नव्हते, ठीक आहे. आणि ते लोक त्यांना प्रतीक मानत असेल, परंतु बघा कोणी जर विरोध करत असेल तर तो कोणच विरोध करते? ज्यांनी लिहिलं नाही, वाचलं नाही. बाबासाहेबांना ज्यांना वाचलं ते कोणीच विरोध करू शकत नाही. तर तुम्हाला माहीत आहे 3 लोकांचे त्यांच्यावर हे होते, एक गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले. बघा, महात्मा फुलेंच्या कार्याचं तुम्हाला किती हे तुम्हाला पहिले सांगितलं. यांनी हौद खुला केला, यांनी समोर जाऊन काय केलं? डायरेक्ट चौदार तळे सत्याग्रह केला. त्यानंतर यांनी जे आहे ते कार्यासाठी लिखाण खूप सारं केलं. त्यांनी सरळ सगळ्या तरतुदी कुठे टाकल्या? घटनेमध्ये टाकल्या ना. म्हणजे बघा, महात्मा फुल्यांचं खूप मोठं हे आहे, संत कबीरांचं पण त्यांच्यावर आणि गौतम बुद्ध,
तिघांचाही त्यांच्यावर काय होता, प्रभाव होता. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. आणि हे त्यांचे लिख हे वृत्तपत्र मूकनायक 1920, त्यानंतर बहिष्कृत भारत 27. ठीक आहे, 28 समता आहे, 30 जनता, जनताचंच पुढे रूपांतर 56 कशामध्ये झालं, प्रबुद्ध भारतमध्ये. तर हे चारही माहिती पाहिजे आपल्याला, त्याच्यावरही तुम्हाला प्रश्न पडतो. ठीक आहे, त्यानंतर स्वतंत्र मजूर पक्ष कोणत्या वर्षी आहे, स्वतंत्र मजूर पक्ष आपण प्रश्न टाकला होता ना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय टाकलं होतं, कालानुक्रमे लावा, स्वतंत्र मजूर पक्ष कधी आहे, 1936. आणि त्याच्यानंतर ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशन कधी आहे, 1942. मग लक्षात बघा, स्वतंत्र मजूर पक्ष तीनच अक्षरी नाव आहे म्हणून ते पहिले आहे, आणि मोठं ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशन 5 आहे म्हणून ते नंतर, 3 पहिले आहे ते 5 नंतर येते, अशा अँगलनी लक्षात ठेवा. म्हणून 36 ते आहे, 42 ते आहे, बाकी तुम्हाला कन्फ्युजन कशातच होत नाही, 36 की 42 याच्यामध्ये होते. ठीक आहे, तर 3 अक्षरी नाव, 3 पहिले आहे ते 5 नंतर येते, अशा आणि ठेवा. पीपल्स एज्युकेशन सोसायटी कधी आहे, पीपल्स 56 तर डेथ झाली तेव्हा केव्हा करणार आहे ते, पीपल्स एज्युकेशन सोसायटी. बघा, ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशन आलं, तिथून 3 पीपल्स एज्युकेशन सोसायटी आली 1945. त्यानंतर मिलिंद कॉलेज कुठे आहे आणि सिद्धार्थ कुठचा आहे, मुंबईचा. हां ठीक आहे, तर इथपर्यंत तुमचं जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरपर्यंत झालं. आता जे उरलेले आहे, उरलेल्या याच्यामध्ये रमाबाई रानडे, त्यानंतर काही दलित सुधारक, आणि हे आपण बाकीचं 1:15 झालेच आहे, बाकीचं आपण उद्याला घेऊ, उद्याला म्हणजे उद्या सरांची बॅच राहणार, आपण जे आहे ते नेक्स्ट परवाला घेऊ. ठीक आहे, झालं असेल ना, थकले असेल ना तुम्ही, लवकरच थकता तुम्ही, आहे ना.